chapter is states of matter, पदार्थाच्या अवस्था. पाठीमागच्या तासाला आपण मॅटर आणि त्याचं क्लासिफिकेशन अभ्यासलेलं आहे. मॅटर इज नथिंग बट एनिथिंग विच हॅज मास अँड ऑक्युपाइज अ स्पेस. या विश्वामधला कुठलाही घटक ज्याला वस्तुमान आहे आणि जो जागा व्यापतोय त्याला मॅटर असं म्हटलं जातं. सो एनिथिंग विच हॅज मास अँड ऑक्युपाइज द स्पेस इज कॉल्ड एज मॅटर, अँड दॅट मॅटर एक्झिस्ट इन 3 स्टेट. पदार्थ हा 3 अवस्थेमध्ये आपल्याला आढळला जातोय. पैकी सॉलिड स्टेट, लिक्विड स्टेट and gaseous state. Another state is that plasma state, but that occur only in certain condition, that is on sun or on the stars. सूर्यावरती आणि काही तारे आहेत त्यांच्यावरती ही आपल्याला प्लाझ्मा स्टेट आपल्याला दिसून येते. पर्टिक्युलरली ऍटमॉस्फिअर मध्ये जर विचार करायचा झाला तर ऍटमॉस्फिअर मध्ये ड्युरिंग लाइटनिंग, जेव्हा आकाशामध्ये विजा चमकत असणार आहेत त्यावेळी जी स्टेट असणार आहे ती प्लाझ्मा स्टेट. विजा चमकत असताना जे हाय इंटेन्सिटी इलेक्ट्रिक आर्क जे असणार आहे त्या हाय इंटेन्सिटी इलेक्ट्रिक आर्क मुळे ऍटमॉस्फेरिक गॅसचं आयोनायझेशन होतं आणि ऍटमॉस्फेरिक गॅसचं आयोनायझेशन झाल्यामुळं ती जी अवस्था किंवा जे स्टेट त्या ठिकाणी निर्माण होते त्याला प्लाझ्मा स्टेट असं म्हटलं जातं. तर आपल्याला त्या प्लाझ्मा स्टेटचा काही विचार करायचा नाही. ज्या काही 3 ज्या स्टेबल स्टेट आहेत त्यांचा आपण विचार करतोय. दॅट इज सॉलिड स्टेट, लिक्विड स्टेट अँड गॅसियस स्टेट. तिन्हींचं आपण डिफरन्सिएशन बघितलेलं आहे. सॉलिड स्टेट, that is the state of matter in which matter have definite shape as well as definite volume. Liquid state in which definite volume but not definite shape, and the gaseous state in which do not have definite shape as well as definite volume. सॉलिडच्या बाबतीमध्ये आपण बाकीच्या कॅरेक्टरिस्टिक बघितलेले आहेत. क्लोजली पॅक्ड अरेंजमेंट, strong intermolecular forces of attraction, molecule do not possesses, that is particular motion, that is vibrational, rotational and translational, and because of that the solid state have very least kinetic energy. त्याच्यानंतर लिक्विड स्टेट मध्ये आपण प्रॉपर्टी बघितल्या. molecules or the particles are openly packed, that is weak intermolecular interaction, and molecule possesses that particular motion to some extent, that is vibrational, rotational and in very small extent translational, and because of the motion they possesses energy that is referred as kinetic energy. So in case of liquid state there is a moderate kinetic energy. About gaseous state, there is a free arrangement of the particle. There is no intermolecular interaction. If present, then it is very, very weak forces of attraction. Molecule possesses all type of the particular motion, that is vibrational, rotational and translational in greater extent. And because of that, gaseous state have highest kinetic energy. So gaseous state is the highest kinetic energy state, while solid state is the lowest kinetic energy state. Liquid state is moderate in between these two. तर या पद्धतीने सॉलिड, लिक्विड आणि गॅसियस स्टेट या तिन्हीच्या डेफिनेशन आणि त्यांच्या प्रॉपर्टी यांचा आपण कंपॅरेटिव्ह स्टडी केलेला आहे. या चॅप्टर मध्ये आपल्याला मेनली जास्तीत जास्त आपण जे डिस्कस करणार आहे ते गॅसियस स्टेट बद्दल आणि काही प्रमाणामध्ये लिक्विड स्टेट बद्दल. बाकी सॉलिड स्टेटच्या बाबतीमध्ये आपण ऑलरेडी 12वीच्या सिलेबस मध्ये पूर्ण सॉलिड स्टेट डिस्कस केलेला आहे.
Next, in case of this matter, there is the presence of intermolecular interaction. आपण जे काही मॅटर घेऊ त्या मॅटर मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स असणार आहेत. मग ह्या ज्या काही इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स आहेत त्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत, पण त्यापैकी एक मोठा आणि महत्वाचा जो प्रकार आहे तो म्हणजे व्हॅन्डरवॉल फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन. तर इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन आपण बघत असताना आपल्याला त्या मॅटर मध्ये जे पार्टिकल्स असतील, इट मे बी atoms or molecule, they may have forces of attraction as well as along with forces of attraction these particles also possesses forces of repulsion between them, and these attractive forces and repulsive forces between the interacting particle are commonly referred as intermolecular forces. तर लक्षात घ्या, पदार्थाच्या कणांमध्ये, मग हे कण ऍटम असतील किंवा मॉलिक्यूल असतील, या कणांमध्ये दोन्ही प्रकारचे इंटरॅक्टिव्ह फोर्सेस असणार आहेत, अट्रॅक्टिव्ह फोर्सेस पण असणार आहेत आणि त्याच्याबरोबर ती रिपल्सिव्ह फोर्सेस सुद्धा असणार आहेत. पण बेसिकली आपण इथं जरा जो काही विचार करणार आहे तो पहिल्यांदा अट्रॅक्टिव्ह फोर्सेसचा आणि त्याच्यानंतर जे रिपल्सिव्ह फोर्सेस आहे त्याच्याबद्दल ही माहिती घेऊ. आता अट्रॅक्टिव्ह फोर्सेस जे काही आहेत त्यांना आपण व्हॅन्डरवॉल फोर्सेस असं म्हणणार आहे. सो अट्रॅक्टिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आर नोन ॲज व्हॅन्डरवॉल फोर्सेस, अँड दीज व्हॅन्डरवॉल फोर्सेस हॅव्हिंग कन्सिडरेबल मॅग्निट्यूड. त्यांचं जे काही मॅग्निट्यूड आहे ते मॅग्निट्यूड कन्सिडरेबल मॅग्निट्यूड असणार आहे. आणि या व्हॅन्डरवॉल फोर्सेस मध्ये एकूण 3 प्रकार त्या ठिकाणी समाविष्ट होतील. एक पहिला असणार आहे तो डिस्पर्शन फोर्सेस किंवा त्याला लंडन फोर्सेस असं आपण म्हटलंय. दुसरा प्रकार आहे डायपोल डायपोल इंटरॅक्शन किंवा डायपोल डायपोल फोर्सेस. तिसरा जो प्रकार आहे डायपोल इंड्युस्ड डायपोल इंटरॅक्शन किंवा डायपोल इंड्युस्ड डायपोल फोर्सेस. सो इम्पॉर्टंट टू नोट दॅट attractive forces between ion and a dipole are known as ion dipole forces, and remember that these are not van der Waals forces. ion dipole interaction जी आपण अभ्यासलेली आहे ती ion dipole interaction ही van der Waals forces मध्ये येत नाही. ती जी काही ion dipole interaction आहे ती सॉल्व्हेशन प्रोसेस मध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते किंवा पर्टिक्युलरली हायड्रेशन प्रोसेस मध्ये तो जो काही आयॉन असेल, आयॉन अँड अपोजिटली चार्ज्ड साइड ऑफ द सॉल्व्हंट मॉलिक्यूल, दे आर इलेक्ट्रोस्टॅटिकली हेल्ड टुगेदर, अँड दॅट टाइप ऑफ द इंटरॅक्शन इज रेफर्ड एज आयॉन डायपोल इंटरॅक्शन, अँड दॅट इज नॉट बिलॉंगिंग टू व्हॅन डर वाल्स फोर्सेस. लक्षात घ्या, व्हॅन डर वाल्स फोर्सेस मध्ये 3 इंटरॅक्शन येणार आहेत. डिस्पर्शन फोर्सेस किंवा लंडन फोर्सेस, डायपोल डायपोल फोर्सेस, आणि तिसरा प्रकार असेल तो डायपोल इंड्युस्ड डायपोल फोर्सेस. एक एक प्रकार आपण या ठिकाणी बघत जाऊ. पहिला जो प्रकार आहे तो डिस्पर्शन किंवा ज्याला आपण लंडन फोर्सेस असं म्हटलंय. तर डिस्पर्शन फोर्सेस किंवा लंडन फोर्सेस हे तयार होण्या पाठीमागचं एक शॉर्ट रिजन आपण त्या ठिकाणी बघितलं किंवा एक महत्वाचं कारण जर आपण त्या ठिकाणी बघितलं तर त्यांच्यामध्ये डेव्हलप होणारी टेम्पररी पोलरायझेशन, त्याला आपण इन्स्टंटेनियस डायपोल मुवमेंट असं म्हटलंय. मग या ठिकाणी जे इन्स्टंटेनियस डायपोल मुवमेंट एका मॉलिक्यूल मध्ये डेव्हलप होईल आणि त्यामुळं हे मॉलिक्यूल दुसऱ्या मॉलिक्यूलकडे इंटरॅक्ट होतील आणि या पद्धतीनं जे काही फोर्सेस डेव्हलप होणार आहेत त्याला आपण डिस्पर्शन किंवा लंडन फोर्सेस म्हणतोय. सो ॲटम अँड नॉन पोलर मॉलिक्यूल आर इलेक्ट्रिकली सिमेट्रिकल and have no dipole moment because their electric charge cloud is symmetrically distributed. But a dipole may develop momentarily even in such atoms or molecules. आपण कुठल्याही पदार्थाचा अणू किंवा जर रेणू बघितला तर त्याच्यामध्ये जे काही इलेक्ट्रॉन्स असणार आहेत ते इलेक्ट्रॉन सिमेट्रिकली डिस्ट्रीब्युटेड असतात, सगळीकडे एकसारखे पसरलेले असतात. त्यामुळे तो इलेक्ट्रॉन क्लाउड आहे तो सिमेट्रिक आहे. तो जो इलेक्ट्रॉन क्लाउड आहे तो सिमेट्रिकल आहे आणि त्यामुळं
ऍटम किंवा एखादा नॉन पोलार मॉलिक्यूल त्याला कुठल्याही प्रकारची आपल्याला डायपोल दिसून येत नाही, तो इलेक्ट्रिकली न्यूट्रल असणार आहे. आणि अशा मॉलिक्यूल मध्ये किंवा अशा ऍटम मध्ये सुद्धा काही क्षणाकरता आपल्याला डायपोल मुवमेंट डेव्हलप झालेली दिसून येईल. डायपोल मे डेव्हलप मोमेंटरीली इव्हन इन सच ऍटम्स ऑर मॉलिक्यूल. आता ही डायपोल का किंवा कशामुळे निर्माण होते, तर त्याचं रिझन पुढच्या मुद्द्यामध्ये आहे. मोमेंटरीली इलेक्ट्रिक चार्ज डिस्ट्रीब्युशन इन वन ऑफ द ऍटम ऑर मॉलिक्यूल बिकम्स अनसिमेट्रिकल. काही क्षणाकरता एका अणूमधला किंवा रेणूमधला जो काही इलेक्ट्रिक चार्ज आहे तो अनसिमेट्रिकल बनतो. इट बिकम्स अनसिमेट्रिकल. दॅट इज चार्ज क्लाउड इज मोर ऑन वन साइड दॅन अदर. तो जो काही इलेक्ट्रॉनचा क्लाउड आहे, चार्ज क्लाउड आहे, तो एका बाजूला जाणार आहे. लक्षात आलं? त्या स्पेरिकली सिमेट्रिकल होता तो आता अनसिमेट्रिकल झाला. अँड इलेक्ट्रॉन क्लाउड इज मोर ऑन वन साइड दॅन अदर साइड. दिस रिझल्ट्स इन डेव्हलपमेंट ऑफ इन्स्टंटेनियस डायपोल. त्याचा परिणाम असा झाला की त्या मॉलिक्यूल मध्ये किंवा त्या ऍटम मध्ये काही क्षणाकरता इन्स्टंटेनियस डायपोल मुवमेंट त्या ठिकाणी डेव्हलप झाली. दिस इन्स्टंटेनियस ऑर ट्रान्झिएंट डायपोल डिस्टॉर्ट द इलेक्ट्रॉन डेन्सिटी ऑफ द अदर ऍटम. म्हणजे या एका अणूमध्ये तयार झालेली जी इन्स्टंटेनियस डायपोल मुवमेंट आहे ती दुसऱ्या त्याचा जो नेबरिंग ऍटम असेल किंवा नेबरिंग मॉलिक्यूल असेल त्याच्यामध्ये ती इंड्यूस करतोय. सो इन्स्टंटेनियस ऑर ट्रान्झिशन डायपोल डिस्टॉर्ट द इलेक्ट्रॉन डेन्सिटी. तो दुसऱ्या नेबरिंग ऍटम मधला किंवा मॉलिक्यूल मधली इलेक्ट्रॉन डेन्सिटी डिस्टॉर्ट त्या ठिकाणी करतोय, विच इज क्लोज टू इट, अँड ऍज अ कॉन्सिक्वेन्स अ डायपोल इज इंड्यूस्ड इन इट. त्याचा परिणाम असा आहे की डायपोल त्या दुसऱ्या ऍटम मध्ये किंवा मॉलिक्यूल मध्ये इंड्यूस होणार आहे. दस टेम्पररी डायपोल इंड्यूस्ड इन ऍटम्स ऑर मॉलिक्यूल अट्रॅक्ट टू इच अदर. मग या दोन ऍटम मध्ये किंवा दोन मॉलिक्यूल मध्ये तात्पुरत्या स्वरूपाची डायपोल मुवमेंट डेव्हलप झाली आणि या तात्पुरत्या डेव्हलप झालेल्या डायपोल मुवमेंटमुळे ते दोन मॉलिक्यूल किंवा दोन ऍटम की ज्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा चार्ज नव्हता असे एकमेकाकडे अट्रॅक्ट झालेले तुम्हाला दिसून येतील. डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन तुम्हाला दिलेलं आहे. हे दोन ऍटम असतील किंवा मॉलिक्यूल असतील की ज्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉन क्लाउड जो आहे तो सिमेट्रिकल दिसतोय. पैकी काय घडतं, या दोन्ही पैकी एका मधला जो इलेक्ट्रॉन क्लाउड आहे तो अनसिमेट्रिकल बनतो. इलेक्ट्रॉनचा क्लाउड एका बाजूला जाणार आहे आणि हा जो काही ऍटम आहे तो मोमेंटरली त्याच्यामध्ये इन्स्टंटेनियस डायपोल मुवमेंट डेव्हलप होणार आहे. आता या ऍटम मध्ये झालेली डायपोल मुवमेंट हा दुसऱ्या ऍटम मध्ये इंड्यूस करणार आहे. त्यामुळे परिणाम असा झाला की या ऍटम मध्ये जी डायपोल मुवमेंट डेव्हलप झाली इन्स्टंटेनियस, अगदी त्याच स्वरूपाची डायपोल मुवमेंट या दुसऱ्या ऍटम मध्ये सुद्धा किंवा दुसऱ्या मॉलिक्यूल मध्ये सुद्धा डेव्हलप होणार आहे. आणि परिणाम दोघांमध्ये जर इन्स्टंटेनियस डायपोल मुवमेंट डेव्हलप झाली असेल, बोथ ऑफ दीज हिल्ड टुगेदर बाय दॅट अट्रॅक्टिव्ह फोर्स, मग या दोघांमध्ये एक प्रकारचा अट्रॅक्टिव्ह फोर्स डेव्हलप होईल. आणि तो जो अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे त्यालाच आपण डिस्पर्शन फोर्सेस किंवा लंडन फोर्सेस असं म्हटलं जातं. प्रपोज्ड बाय सायंटिस्ट फ्रिट्झ लंडन. सायंटिस्ट फ्रिट्झ लंडनली हे डिस्पर्सिव्ह फोर्सेस दिलेले आहेत, म्हणून या फोर्सेसना डिस्पर्शन फोर्सेस किंवा लंडन फोर्सेस असं म्हटलं जातं. दीज फोर्सेस आर ऑलवेज अट्रॅक्टिव्ह अँड इंटरॅक्शन एनर्जी is inversely proportional to the sixth power of distance between two interacting particles. हे जे काही फोर्सेस आहे डिस्पर्शन किंवा लंडन फोर्स आहेत, दे आर ऑलवेज अट्रॅक्टिव्ह. आकर्षण बलच आहे आणि त्यांची जी काही इंटरॅक्शन एनर्जी आहे, ज्यांना ते दोन पार्टिकल मग ऍटम असतील किंवा मॉलिक्यूल एकमेकाला बांधली जाण्याची जी ताकद आहे, जी एनर्जी आहे, दॅट एनर्जी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द सिक्स्थ पॉवर ऑफ डिस्टन्स बिटवीन देम. त्या दोन पार्टिकल मधलं डिस्टन्स जर आपण आर गृहीत धरलं तर ती जी काही एनर्जी असणार आहे इंटरॅक्शन एनर्जी ई इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू दी आर रेस टू 6 या पद्धतीनं. सो दिस फोर्सेस आर इम्पॉर्टंट ओनली ॲट शॉर्ट डिस्टन्स
that is approximately 500 picometer and their magnitude depends upon polarizability of the particle. लक्षात घ्या, हे जे फोर्सेस आहेत ते शॉर्ट डिस्टन्स आहेत, अप्रॉक्सिमेटली 500 पिकोमीटर पर्यंत त्यांची रेंज आहे आणि त्यांचं जे मॅग्निट्यूड आहे दॅट डिपेंड्स अपॉन पोलरायझिबिलिटी ऑफ द पार्टिकल. आपण पोलरायझिबिलिटी प्रॉपर्टी बघितली दॅट डिस्टॉर्शन इन द इलेक्ट्रॉन क्लाउड, इलेक्ट्रॉन क्लाउडचं जे डिस्टॉर्शन होण्याची जी प्रॉपर्टी आहे त्याला पोलरायझिबिलिटी म्हटलं जातं आणि या मॅग्निट्यूड ऑफ द पोलरायझिबिलिटी ऑफ द पार्टिकल त्याच्यावरती या फोर्सेसची स्ट्रेंथ अवलंबून असणार आहे. नेक्स्ट इज दॅट डायपोल फोर्सेस. आता डायपोल फोर्सेस आपल्याला माहित आहे की दोन पोलार मॉलिक्यूल मध्ये या प्रकारचे फोर्सेस असणार आहेत. सो डायपोल फोर्सेस आर ऍक्ट बिटवीन द मॉलिक्युल्स पॉझेसिंग परमनंट डायपोल मुवमेंट. कुठलाही पोलार मॉलिक्यूल घेतला तर त्या पोलार मॉलिक्यूलची कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टी म्हणजे डायपोल मुवमेंट. आता ही डायपोल मुवमेंट त्या पोलार मॉलिक्युल पोलॅरिटी किंवा पोलरायझेशन हा फेनॉमेनॉन परमनंट आहे. एकदा का त्या मॉलिक्यूल मध्ये पोलरायझेशन झालं की ते कायमस्वरूपी असणार आहे आणि पोलरायझेशन मुळे जी प्रॉपर्टी येणार आहे त्याला आपण डायपोल मुवमेंट म्हणतोय, त्यालाच आपण म्हणणार आहे परमनंट डायपोल. लक्षात आलं, त्याच प्रॉपर्टीला आपण परमनंट डायपोल मुवमेंट असं म्हटलं जातं. द पोलार मॉलिक्यूल इंटरॅक्ट विथ नेबरिंग मॉलिक्यूल. तर या डायपोल फोर्सेस मध्ये दोन पोलार मॉलिक्यूल एकमेकाकडे आकर्षिले जात आहेत. दिस इंटरॅक्शन इज स्ट्रॉंगर दॅन द लंडन फोर्सेस बट वीकर दॅन आयॉन इंटरॅक्शन. ही जी काही इंटरॅक्शन आहे ती लंडन फोर्सेस पेक्षा स्ट्रॉंग आहे, पण आयॉन इंटरॅक्शन म्हणजे जर आपण सोडियम क्लोराईड हा क्रिस्टल घेतला तर सोडियम क्लोराईड क्रिस्टल मध्ये Na+ आणि Cl- ही जी इंटरॅक्शन असणार आहे, थोडक्यात जो आयोनिक बॉन्ड आहे त्या आयोनिक बॉन्डच्या कंपॅरेटिव्ह ही इंटरॅक्शन वीक असणार आहे. बिकॉज ओनली पार्शियल चार्जेस आर इन्व्हॉल्व. त्याचं कारण हे स्पष्ट आहे की इथं जे काही ऍटम्स असणार आहेत या ऍटम वरती पार्शियल पॉझिटिव्ह आणि पार्शियल निगेटिव्ह चार्ज आहे. आयोनिक इंटरॅक्शन मध्ये जे काही आयॉन्स असणार आहेत दे हॅव कम्प्लीट पॉझिटिव्ह और कम्प्लीट निगेटिव्ह चार्जेस and because of that strength of interaction, that is ion interaction, is greater to that of these dipole forces. The attractive forces decreases with increasing distance between the dipole. त्या डायपोल मधलं डिस्टन्स जसं वाढत जाईल, डिस्टन्स जसं वाढणार आहे तसं हे अट्रॅक्टिव्ह फोर्स कमी होणार आहे. हा काय कोणताही कमी होतो. एव्हरी अट्रॅक्टिव्ह फोर्स इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द डिस्टन्स बिटवीन द पार्टिकल. आता या इंटरॅक्शनची जी काही एनर्जी आहे किंवा जी स्ट्रेंथ आहे त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला काय सांगता येईल. डायपोल इंटरॅक्शन एनर्जी बिटवीन स्टेशनरी पोलार मॉलिक्यूल, स्टेशनरी याचा अर्थ स्थिर, डायपोल इंटरॅक्शन एनर्जी बिटवीन स्टेशनरी पोलार मॉलिक्यूल दॅट इज इन सॉलिड इज proportional to r raised to, that is proportional to 1 upon r raised to 3, that is inversely proportional to r cube. डायपोल इंटरॅक्शन एनर्जी आहे ती इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे कशाच्या, आर क्यूबच्या. कशामध्ये तर सॉलिड पोलार मॉलिक्यूल मध्ये. जे स्टेशनरी पोलार मॉलिक्यूल आहेत जे सॉलिड स्टेट मध्ये असणार आहेत त्यांच्यामध्ये तुम्हाला हे ऑब्झर्वेशन येईल. अँड दॅट बिटवीन रोटेटिंग पोलार मॉलिक्यूल दॅट मीन्स इन द गॅसियस स्टेट is proportional to 1 upon r raised to 6, that is inversely proportional to r6. लक्षात घ्या, डायपोल इंटरॅक्शन एनर्जी is inversely proportional to r cube in case of stationary polar molecule that is in solid, while that interaction energy is inversely proportional to r raised to 6, that is the distance between them in case of rotating polar molecule that is in gaseous state. हे याच्यावरती तुम्हाला एमसीक्यू विचारला जातोय या स्ट्रेंथ वरती. सॉलिड स्टेट मध्ये किंवा स्टेशनरी पोलार मॉलिक्यूल मध्ये काय प्रोपोर्शनल आहे, कशाशी रिलेटेड आहे आणि गॅसियस स्टेट मध्ये हे रिलेशन काय हे विचारलं जातं आपल्याला. नेक्स्ट इज दॅट बिसाइड डायपोल इंटरॅक्शन
polar molecule can interact by London forces also. म्हणजे एखादा तुम्ही घेतलेला जो पदार्थ आहे, मॅटर आहे, त्याच्यामध्ये डायपोल डायपोल इंटरॅक्शन आहे. अलॉंग विथ दॅट डायपोल डायपोल इंटरॅक्शन, दिस मॅटर or that molecule also interact with one another by London or dispersion forces also. Thus, cumulative effect is that the total intermolecular forces in polar molecule increases. याचा परिणाम असा आहे की एकूण जो काही फोर्सेस आहेत ते वाढले जाणार आहेत, आणि एकूण जर फोर्सेस वाढले जात असतील, इंटरमोलेक्युलर फोर्सेस वाढले जात असतील, तर तो जो पदार्थ आहे तो पदार्थ सॉलिड स्टेट मध्ये असणार आहे. सो द क्युम्युलेटिव्ह इफेक्ट इज दॅट टोटल इंटरमोलेक्युलर फोर्सेस इन पोलार मोलेक्युल increases. Third type is that dipole induced dipole forces. The dipole induced dipole forces काय? The attractive forces between the polar molecule having permanent dipole moment and the molecule lacking permanent dipole moment. थोडक्यात एक मोलेक्युल असेल तो पोलार असणार आहे आणि दुसरा मोलेक्युल असणार आहे तो नॉन पोलार असणार आहे. एक पोलार आणि दुसरा नॉन पोलार यांच्यामध्ये जो अट्रॅक्टिव्ह फोर्स असणार आहे त्याला आपण डायपोल इंड्युस्ड डायपोल फोर्सेस असं म्हणणार आहे. परमनंट डायपोल ऑफ द पोलार मोलेक्युल इंड्यूस डायपोल ऑन द इलेक्ट्रिकली न्यूट्रल मोलेक्युल. ज्या मोलेक्युल कडे परमनंट डायपोल मुवमेंट आहे तो काय करणार आहे, तर दुसरा जो नॉन पोलार मोलेक्युल आहे त्याच्यामध्ये तात्पुरत्या स्वरूपाची ही डायपोल मुवमेंट इंड्यूस करणार आहे. लक्षात घ्या, इंड्यूस करणार आहे बाय डिफॉर्मिंग इट्स इलेक्ट्रॉनिक क्लाउड. त्या दुसऱ्या नॉन पोलर मॉलिक्युलचा इलेक्ट्रॉन क्लाउड आहे त्या इलेक्ट्रॉनिक क्लाउडचं डिस्टॉर्शन घडवून आणलं जाईल आणि त्यामुळं तो नॉन पोलर मॉलिक्युल त्याच्यामध्ये पोलॅरिटी डेव्हलप झालेली तुम्हाला दिसून येईल. दस अन इंड्युस्ड डायपोल इज डेव्हलप्ड इन अदर मॉलिक्युल. दुसऱ्या मॉलिक्युल मध्ये म्हणजे जो नॉन पोलर आहे त्याच्यामध्ये डायपोल मुवमेंट इंड्यूस झालेली आपल्याला दिसून येईल. आपल्याला डायग्रामॅटिकली रिप्रेझेंटेशन दिसतंय. हा जो मॉलिक्युल आहे तो पोलार आहे विच हॅव परमनंट डायपोल मुवमेंट, आणि दुसरा लगतचा जो मॉलिक्युल आहे तो नॉन पोलार आहे, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा चार्ज नाही, पोलॅरिटी नाही आणि तो नॉन पोलार आहे. आता जेव्हा हा पोलार आणि नॉन पोलार एकमेकाच्या सानिध्यात येतील तेव्हा काय घडणार आहे, तर हा पोलार मॉलिक्युल या नॉन पोलार मॉलिक्युल मधल्या इलेक्ट्रॉन क्लाउडचं डिस्टॉर्शन घडवणार आहे. आणि जर याच्यातले इलेक्ट्रॉन क्लाउडचं डिस्टॉर्शन झालं असेल तर याच्यावरती टेम्पररी पॉझिटिव्ह आणि टेम्पररी निगेटिव्ह चार्जेस येणार आहे. थोडक्यात त्या नॉन पोलर मॉलिक्युल मध्ये डायपोल इंड्यूस झालेली आपल्याला दिसून येईल आणि ती इंड्यूस झालेली डायपोल आहे त्याला नाव दिलं जातं इंड्यूस्ड डायपोल इन नॉन पोलर मॉलिक्युल. अँड बिकॉज ऑफ दॅट these polar molecule and non-polar molecule are held together. That forces are referred as dipole induced dipole forces. आता याची जी एनर्जी आहे, जी स्ट्रेंथ आहे त्याची आपल्याला तुलना करायची आहे. इंटरॅक्शन एनर्जी इज प्रपोर्शनल टू 1/r⁶. ही जी काही इंटरॅक्शन एनर्जी आहे ती प्रपोर्शनल आहे कशाच्या, तर 1/r⁶, किंवा हेच आपण असं म्हणू शकतो interaction energy is inversely proportional to r⁶. Inversely proportional to r⁶, where r is the distance between two particle. हा पोलार मॉलिक्युल आणि हा नॉन पोलार मॉलिक्युल यांच्यामधलं जे डिस्टन्स आहे ते r ने डिनोट जर केलं तर जी इंटरॅक्शन एनर्जी आहे इज प्रपोर्शनल टू 1/r⁶. Induced dipole moment depends upon dipole moment प्रेझेंट इन परमनंट डायपोल. जो काही परमनंट डायपोल मॉलिक्युल आहे, परमनंट डायपोल मुवमेंट असणारा पोलर मॉलिक्युल आहे त्याची डायपोल मुवमेंट किती आहे त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. आणि जो दुसरा ऍटम आहे किंवा दुसरा नॉन पोलर मॉलिक्युल आहे त्याची पोलरायझेबिलिटी किती आहे. तर डायपोल असणाऱ्याची ज्याला परमनंट डायपोल मुवमेंट आहे, जो पोलर मॉलिक्युल आहे त्याची परमनंट डायपोल मुवमेंट किती आहे, आणि दुसरा जो काही घटक आहे जो नॉन पोलर मॉलिक्युल आहे त्या नॉन पोलर मॉलिक्युलची पोलरायझेबिलिटी किती आहे, या दोन्ही वरती हा फोर्स अवलंबून असणार आहे. सो इंड्युस्ड डायपोल मुवमेंट डिपेंड्स अपॉन द डायपोल मुवमेंट प्रेझेंट इन परमनंट डायपोल अँड पोलरायझेबिलिटी ऑफ द इलेक्ट्रिकली न्यूट्रल मॉलिक्युल.
high polarizability increases the strength of attractive forces. जितकी पोलरायझिबिलिटी जास्त असेल त्या नॉन पोलर मॉलिक्युलची, तेवढं या फोर्सेसची स्ट्रेंथ सुद्धा जास्त असणार आहे. क्युम्युलेटिव्ह इफेक्ट ऑफ डिस्पर्शन अँड डायपोल इंड्यूस डायपोल इंटरॅक्शन एक्झिस्ट. म्हणजे पदार्थामध्ये अलॉंग विथ दिस डायपोल इंड्यूस डायपोल इंटरॅक्शन देर इज ऑल्सो प्रेझेन्स ऑफ dispersion or London forces and net force, that is cumulative effect, that net force get increases. याच्याशिवाय हे सगळे आपण 3 व्हॅन फोर्सेसचे प्रकार बघितलेले आहेत. along with that we also observed one another different type of the intermolecular interaction that is referred as hydrogen bond. आणि या हायड्रोजन बॉन्ड बद्दल आपण पाठीमागे डिस्कस केलेला आहे याच्या अगोदरच्या चॅप्टर मध्ये, केमिकल बॉन्डचा शेवटचा टप्पा. मग त्याच्यामध्ये आपण सांगितलं की हा जो हायड्रोजन बॉन्ड आहे दॅट इज स्पेशल केस ऑफ डायपोल डायपोल इंटरॅक्शन. डायपोल डायपोल इंटरॅक्शनचीच ही स्पेशल केस आहे अँड इट इज फाउंड इन द मॉलिक्यूल इन विच हायली पोलार NH, OH और HF बॉन्ड्स आर प्रेझेंट. हे कुणामध्ये आढळणार आहे? ज्यांच्यामध्ये हायली पोलार NH बॉन्ड असेल किंवा OH बॉन्ड असेल किंवा HF बॉन्ड असेल तर त्यांच्यामध्ये तुम्हाला या प्रकारचे हायड्रोजन बॉन्ड तुम्हाला दिसून येतील. एनर्जी ऑफ द हायड्रोजन बॉन्ड व्हॅरीज बिटवीन 10 to 100 किलोजूल पर मोल. हायड्रोजन बॉन्डची जी बॉन्ड एनर्जी आहे ती 10 ते 100 किलोजूल पर मोल या रेंज मध्ये आपल्याला सांगता येईल. हायड्रोजन बॉन्ड्स आर पॉवरफुल फोर्स इन डिटरमाइनिंग द स्ट्रक्चर प्रॉपर्टीज ऑफ मेनी कंपाऊंड. आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये बघतोय की एखादा पदार्थ वॉटर सोल्युबल असेल, सोल्युबिलिटी पाण्यामध्ये आपल्याला दिसून येईल. ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे, नॉन पोलर आहे, पण त्याची पाण्यामधली सोल्युबिलिटी आहे. फॉर एक्झाम्पल अल्कोहोल, लोअर मेंबर्स ऑफ अल्कोहोल आर रॅडियली सोल्युबल इन वॉटर, अमाइन्स आर सोल्युबल इन वॉटर. द रिझन बिहाइंड दिस अल्कोहोल अमाइन that is solubility in water is that hydrogen bonding. किंवा काही पदार्थांचे बॉइलिंग पॉइंट हे त्यांच्या करस्पॉन्डिंग कंपाऊंड पेक्षा त्या ठिकाणी जास्त दिसून येतात. परत एक्झाम्पल आपण अल्कोहोल घेऊ. अल्कोहोल हॅव्हिंग हायर बॉइलिंग पॉइंट टू दॅट ऑफ करस्पॉन्डिंग अल्केन. अल्केन पेक्षा अल्कोहोलचा बॉइलिंग पॉइंट जास्त आहे. द रिझन इज सेम वन, that is presence of hydrogen bonding in alcohol while hydrogen bonding is absent in alkane. तर या पद्धतीनं हायड्रोजन बॉन्ड मुळे आपण त्या पदार्थाच्या स्ट्रक्चर आणि बऱ्याच काही प्रॉपर्टी आपण त्या ठिकाणी एक्सप्लेन करू शकतो. स्ट्रेंथ ऑफ हायड्रोजन बॉन्ड इज डिटरमाइन्ड बाय कोलॉम्बिक इंटरॅक्शन बिटवीन लोन पेअर इलेक्ट्रॉन ऑफ द इलेक्ट्रोनिगेटिव्ह एटम ऑफ वन मॉलिक्यूल and hydrogen atom of the another molecule. म्हणजे या ठिकाणी जे काही लोन पेअर ची इंटरॅक्शन आहे, जो एक जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, दुसरा कमी इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. मग जो जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे तो काय करणार आहे तर शेअर्ड इलेक्ट्रॉनची जी पेअर आहे ती स्वतःकडे खेचून घेणार आहे आणि त्यामुळं त्याच्यावरचा जो निगेटिव्ह चार्ज आहे तो जास्त असेल. जेवढा इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍटम वरचा पार्शियल निगेटिव्ह चार्ज जास्त आहे तेवढाच इलेक्ट्रो पॉझिटिव्ह वरचा पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला जास्त दिसून येईल. आणि हे जे चार्जेसचं मॅग्निट्यूड आहे त्याला म्हटलं जातं कोलॉम्बिक इंटरॅक्शन. दॅट द स्ट्रेंथ ऑफ हायड्रोजन बॉन्ड इज डिटरमाइन्ड बाय कोलॉम्बिक इंटरॅक्शन बिटवीन लोन पेअर इलेक्ट्रॉन ऑफ द इलेक्ट्रोनिगेटिव्ह एटम ऑफ वन मॉलिक्यूल अँड हायड्रोजन एटम ऑफ अनदर मॉलिक्यूल. हे सगळे जे आता आपण फोर्सेस बघितलेले आहेत. मग व्हॅन्डरवॉलचे 3 प्रकार बघितले, त्याच्यानंतर हायड्रोजन बॉन्ड हा एक प्रकार आपण बघितलाय. हे सगळे जे वर सांगितलेले इंटरॅक्टिव्ह फोर्सेस आहेत, ऑल दीज आर अट्रॅक्टिव्ह वन. अलॉंग विथ दॅट दीज पार्टिकल्स ऑफ द मॅटर ऑल्सो पॉझेसेस इंटरमॉलिक्युलर रिपल्सिव्ह फोर्सेस. अट्रॅक्टिव्ह फोर्सेस बरोबर ती या सॉलिड मध्ये किंवा मॅटर मध्ये काही रिपल्सिव्ह फोर्सेस ही आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतील. मॉलिक्यूल ऑल्सो एक्झिस्ट रिपल्सिव्ह फोर्सेस ऑन वन अनदर व्हेन टू मॉलिक्यूल्स आर ब्रॉट इन टू क्लोज कॉन्टॅक्ट टू इच अदर. द रिपल्सिव्ह फोर्सेस बिटवीन द इलेक्ट्रॉन क्लाउड अँड दॅट बिटवीन द न्यूक्लिय ऑफ टू मॉलिक्यूल गेट इन्क्रीजेस.
आपण याच्या अगोदरच्या चॅप्टर मध्ये केमिकल बॉन्डिंग मध्ये बघितलंय, जर दोन ऍटम एकमेकाकडे इन्फायनाइट डिस्टन्स पासून एकमेकाकडे आपण अप्रोच करत चाललो तर त्यांच्यामधला अट्रॅक्टिव्ह फोर्स वाढत जाणार आहे आणि एक स्टेज अशी येते की त्यांच्यामधलं इक्विलिब्रियम डिस्टन्स मिळतं. त्या इक्विलिब्रियम डिस्टन्सला आपण नाव दिलं बॉन्ड लेंथ. आणि आता त्याच्या पुढे जर आपण परत ते अजून क्लोज आणायचा प्रयत्न केला तर परिणाम काय होतो, तर त्या दोन ऍटमचे इलेक्ट्रॉन क्लाउड एकमेकाला रिपेल करतात, त्या दोन ऍटमचे न्यूक्लियस एकमेकाला रिपेल करत आहेत आणि रिपल्सिव्ह फोर्स बिकम डॉमिनन्स ओव्हर अट्रॅक्टिव्ह फोर्स. म्हणजे अट्रॅक्टिव्ह फोर्स पेक्षा रिपल्सिव्ह फोर्स वाढतो आणि एनर्जी वाढली जाते. आणि हे जे काही रिपल्सिव्ह फोर्सेस आहेत दॅट इज इन बिटवीन इलेक्ट्रॉन क्लाउड ऑफ द टू atoms and in between nuclei of the two molecules. Magnitude of the repulsion rise very rapidly as the distance of the separating molecule decreases. त्या दोन्ही मधलं डिस्टन्स तुम्ही जेवढं कमी कराल, जेवढं अजून जास्त क्लोज आणणार, तेवढं रिपल्सिव्ह इंटरॅक्शन वाढलं जाणार आहे. लिक्विड अँड सॉलिड आर हार्ड टू कॉम्प्रेस. आपण एखादं लिक्विड घेतलं असेल किंवा एखादं सॉलिड घेतलं असेल तर ते सॉलिड किंवा लिक्विड हे नॉन कॉम्प्रेसिबल आहे. नॉन कॉम्प्रेसिबल मीन्स दे आर हार्ड टू कॉम्प्रेस. त्यांचं सहजासहजी व्हॉल्यूम आपल्याला प्रेशर अप्लाय करून कमी करता येत नाही. इन दिस स्टेट मॉलिक्युल्स आर ऑलरेडी इन क्लोज कॉन्टॅक्ट. मग सॉलिड मध्ये लिक्विड मध्ये जे मॉलिक्युल आहेत दे आर ऑलरेडी इन क्लोज कॉन्टॅक्ट अँड देअरफॉर दे रेजिस्टर टू फर्दर कॉम्प्रेशन. त्यामुळे परत त्यांचं कॉम्प्रेशन होऊ शकत नाही. दे आर ऑलरेडी क्लोज इन टू वन अनदर. ऑलरेडी ते एकमेकाच्या इतके जवळ आहेत आणि त्याच्या पुढे ते एकमेकाच्या जवळ येऊ शकत नाहीत. का तर त्याच्यापेक्षा जर जवळ आलं तर तिथे रिपल्सिव्ह फोर्स जास्त असणार आहे, अट्रॅक्टिव्ह फोर्स कमी होणार आहे. त्यामुळं दे आर हार्ड टू कॉम्प्रेस. त्यामुळे त्यांचं कॉम्प्रेशन होऊ शकत नाही. दे रेजिस्ट फर्दर फॉर द कॉम्प्रेशन. सो दॅट्स ऑल अबाउट दॅट इज इंटरमॉलिक्युलर रिपल्शन. त्याच्यानंतरचा मुद्दा आपण बघितलेला आहे थर्मल एनर्जी. थर्मल एनर्जीलाच आपण कायनेटिक एनर्जी असंही म्हणू शकतो. थर्मल एनर्जी इज द एनर्जी ऑफ द बॉडी अरायझिंग फ्रॉम मोशन ऑफ इट्स ॲटम ऑर मॉलिक्यूल. जी काही कायनेटिक एनर्जी आहे दॅट इज अरायझेस ड्यू टू द डिफरंट टाइप ऑफ द मोशन ऑफ द पार्टिकल प्रेझेंट इन द मॅटर अँड दॅट कायनेटिक एनर्जी इज ऑल्सो रेफर्ड एज थर्मल एनर्जी as it depends upon temperature. So it is directly proportional to the temperature of the substance. It is the measure of kinetic energy of the particle of the matter, thus responsible for movement of the particle. This movement of the particle is called as thermal motion. जितके पदार्थाला तुम्ही उष्णता जास्त देत जाल तेवढी त्या पार्टिकलची मुवमेंट जास्त होईल. जितकी उष्णता जास्त देईल म्हणजे टेम्परेचर वाढेल तर तशी पार्टिकलची मुवमेंट वाढली जाते आणि या मुवमेंटला थर्मल मोशन असं म्हटलं जातं. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस वर्सेस थर्मल इंटरॅक्शन. हे जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहेत आणि थर्मल इंटरॅक्शन हे दोन्ही मध्ये आपल्याला कंपॅरिझन बघायचं आहे. तर इंटरमॉलिक्युलर फोर्सेस टेंड्स टू कीप द मॉलिक्यूल टुगेदर बट थर्मल एनर्जी ऑफ द मॉलिक्यूल tends to keep them apart. म्हणजे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहेत ते पार्टिकलना एकमेकाला धरून ठेवतात, पण थर्मल एनर्जी जी काय ते पार्टिकलना अपार्ट करण्याचं काम, सेपरेट करण्याचं काम करते. These states of matter are result. There are three states of matter are result of balance between intermolecular forces and thermal energy of the molecule. पदार्थाच्या ज्या तीन अवस्था आहेत सॉलिड स्टेट, लिक्विड स्टेट आणि गॅसियस स्टेट, या ज्या काही अवस्था निर्माण होत आहेत त्या कशामुळे? बिकॉज ऑफ द बॅलन्स बिटवीन इंटरमॉलिक्युलर फोर्सेस अँड थर्मल एनर्जी ऑफ द मॉलिक्यूल. व्हेन मॉलिक्युलर इंटरॅक्शन आर व्हेरी वीक, जर मॉलिक्युलर इंटरॅक्शन वीक असेल, मॉलिक्यूल डू नॉट क्लिंग टुगेदर टू मेक लिक्विड ऑर सॉलिड. जर मॉलिक्युलर इंटरॅक्शन वीक असेल तर ते मॉलिक्यूल एकत्रित बांधले जाणार नाहीत, आणि मॉलिक्यूल जर एकत्रित बांधले जात नसतील तर तो पदार्थ सॉलिड किंवा लिक्विड स्टेट मध्ये असणार नाही. इट मे बी इन गॅसियस स्टेट अनलेस थर्मल एनर्जी इज रिड्यूस्ड बाय लोअरिंग द टेम्परेचर. मग
अशा पदार्थांमध्ये जर आपण थर्मल एनर्जी कमी केली, टेम्परेचर जर कमी केलं, तर त्या पदार्थांमध्ये त्या पदार्थाचं रूपांतर आपण लिक्विड मध्ये किंवा सॉलिड मध्ये करू शकतो. तर लक्षात घ्या, molecular interaction are very weak. Molecule do not cling together to make liquid or solid unless thermal energy is reduced by lowering the temperature. Gaseous do not liquefy on compression only. कुठलाही वायू घेतला तर फक्त प्रेशर अप्लाय केलं म्हणून तो लिक्विफाय होणार नाही. अलॉंग विथ कॉम्प्रेशन वी हॅव टू डिक्रीज द टेम्परेचर. कॉम्प्रेशन करत असताना प्रेशर तर आपल्याला अप्लाय करायचंच आहे. जसं प्रेशर अप्लाय करतो तसं टेम्परेचर कमी करायचं आहे की जेणेकरून त्या गॅसचं रूपांतर लिक्विड मध्ये किंवा पर्यायानं सॉलिड मध्ये होऊ शकेल. सो गॅसेस डू नॉट लिक्विफाय ऑन कॉम्प्रेशन ओनली, although molecule comes very close to each other and intermolecular forces operate to maximum. However, when thermal energy of the molecule is reduced by lowering the temperature, the gases can be easily liquefied. मग तुम्हाला डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन दिलंय. गॅस आहे त्याचं रूपांतर लिक्विड मध्ये करायचं आहे किंवा लिक्विडचं रूपांतर सॉलिड मध्ये करायचं आहे. काय असेल? प्रीडॉमिनंट ऑफ इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन. इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन वाढत जाणार आहे. आणि जर आपल्याला एखाद्या सॉलिडचं रूपांतर लिक्विड मध्ये करायचं आहे, लिक्विडचं रूपांतर गॅस मध्ये करायचं आहे, तर थर्मल एनर्जी वाढवत जावं लागणार आहे. सॉलिडला उष्णता दिली की लिक्विड होणार आहे, लिक्विडला उष्णता दिली की गॅस मध्ये होणार आहे. म्हणजे प्रीडॉमिनन्स ऑफ द थर्मल एनर्जी. थर्मल एनर्जी गोज ऑन इन्क्रीजिंग फ्रॉम सॉलिड टू गॅस. सो दॅट्स ऑल अबाउट द इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन व्हर्सेस थर्मल एनर्जी. आता हे सगळं आपण जनरली बघितलेलं आहे. या चॅप्टर मध्ये आपल्याला मेनली अभ्यासाच्या दोन स्टेट, एक गॅसियस स्टेट आणि दुसरी स्टेट आपण बघणार आहे चॅप्टरच्या सगळ्यात शेवटी, ती म्हणजे लिक्विड स्टेट. गॅसियस स्टेट बद्दल काय सांगता येईल तर त्याच्या काही आपण जस्ट याच्या अगोदर डेफिनेशन दिलेलं आहे. द स्टेट ऑफ मॅटर इन विच मॅटर हॅव डू नॉट हॅव डेफिनाइट व्हॉल्यूम ॲज वेल ॲज शेप. पदार्थाची अशी अवस्था की ज्या अवस्थेमध्ये त्या पदार्थाला विशिष्ट असा आकार असणार नाही किंवा आकारमानही असणार नाही, त्या अवस्थेला आपण गॅसियस स्टेट म्हणलंय. आणि या गॅसियस स्टेटच्या काही कॅरेक्टरिस्टिक फिजिकल प्रॉपर्टी आहेत त्या आपल्याला सांगता येतील. पैकी पहिली, गॅसेस आर हायली कॉम्प्रेसिबल. गॅसेस हे हायली कॉम्प्रेसिबल आहेत. जस्ट याच्या अगोदर आपण बघितले सॉलिड किंवा लिक्विड मध्ये मॉलिक्युल आर ऑलरेडी क्लोज टू वन अनदर. मॉलिक्युल ऑलरेडी क्लोज असणार आहेत आणि त्याच्यावरती किती जरी फोर्स अप्लाय केला तर ते परत एकमेकाच्या क्लोज येणार नाहीत, का तर तिथे रिपल्सिव्ह फोर्स वाढणार आहे. पण गॅसेसच्या बाबतीमध्ये जर बघितलं, मॉलिक्युल्स आर फार अपार्ट फ्रॉम वन अनदर. मॉलिक्युल मधलं इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स आहे ते जास्त आहे. सो बाय अप्लाइंग प्रेशर वी कॅन ब्रिंग आउट क्लोज टू वन अनदर. दॅट मीन्स वी कॅन डिक्रीज द व्हॉल्यूम ऑफ द गॅस अँड दिस प्रॉपर्टी इज नथिंग बट द कॉम्प्रेसिबिलिटी. ही जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीला आपण कॉम्प्रेसिबिलिटी म्हटलं जातं. गॅसेस आर कॉम्प्रेसिबल, पर्टिक्युलरली हायली कॉम्प्रेसिबल. गॅसेस एक्झर्ट प्रेशर इक्वली इन ऑल डायरेक्शन. हे जे काही वायू आहेत ते वायू सगळीकडं एकसारख्या पद्धतीनं प्रेशर डेव्हलप करतायत. सो गॅसेस एक्झर्ट प्रेशर इक्वली इन ऑल डायरेक्शन. गॅसेस हॅव मच लोअर डेन्सिटी दॅन सॉलिड ऑर लिक्विड स्टेट. वायूची जी घनता आहे ती सॉलिड किंवा लिक्विड स्टेट पेक्षा कमी आहे. द व्हॉल्यूम अँड द शेप ऑफ गॅस आर नॉट फिक्स. जस्ट डेफिनेशन मध्ये आपण याचा उल्लेख केलेला आहे. वायूचा आकार आणि आकारमान हे फिक्स असणार नाही. गॅसेस मिक्स इव्हेंटली अँड कम्प्लिटली इन ऑल प्रपोर्शन विदाउट एनी मेकॅनिकल एड. जर आपण दोन किंवा अनेक वायू एकत्रित मिक्स केले तर ते सहजासहजी मिक्स होत आहेत. या वायूंना मिक्सिंग करण्यासाठी आपल्याला कुठली बाह्य मदत घ्यायची गरज लागत नाही. आणि ही जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीलाच आपण डिफ्युजन असं म्हटलं जात आहे. द प्रोसेस ऑफ इंटरमिक्सिंग ऑफ टू ऑर मोर गॅसेस टू फॉर्म होमोजिनस मिक्सचर, यालाच डिफ्युजन असं म्हटलं जातं. सो these gases mix evenly and completely in all proportion without any mechanical aid. Then next is that gas law.
आता गॅस लॉ मध्ये आपल्याला वायूच्या बाबतीमध्ये काही नियम अभ्यासायचे आहेत. मग त्याच्यामध्ये बॉइल्स लॉ, चार्ल्स लॉ, गे लुझॅक्स लॉ, त्याच्यानंतर गे लुझॅक्स लॉ, त्याच्यानंतर आपण बघितलंय अव्होगॅड्रोज लॉ, डाल्टन्स लॉ पार्शियल प्रेशर, असे जे काही गॅसच्या बाबतीमध्ये लॉज आहेत त्यांचा आपण स्टडी करणार आहे. एक एक आपण इथं बघत जाऊ. पहिला जो आहे तो बॉइल्स लॉ, त्याला प्रेशर व्हॉल्यूम रिलेशनशिप असं म्हटलं जातं. या बॉइल्स लॉचं स्टेटमेंट आपण अभ्यासलेलं आहे. ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर द प्रेशर ऑफ फिक्स्ड अमाऊंट ऑफ गॅस व्हॅरीज इनव्हर्सली विथ इट्स व्हॉल्यूम. म्हणजे प्रेशर अँड व्हॉल्यूम आर इनव्हर्सली प्रपोर्शनल टू वन अनदर ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर. जर टेम्परेचर कॉन्स्टंट असेल तर प्रेशर इज इनव्हर्सली प्रपोर्शनल टू द व्हॉल्यूम ऑफ द गॅस. This is known as Boyle's law. Mathematically, we can write pressure P is inversely proportional to volume at constant temperature and number of moles N. So we can write P equal to some constant K1 into 1 upon V1. And we can write this equation as PV equal to K1. So product of pressure to the volume at constant temperature of given mass of gas is always constant. हे आपल्याला स्टेटमेंट देता येईल. आता याच बॉइल्स लॉचा जर आपण प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन करायचं झालं तर त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या स्टेटचा विचार करावा लागणार आहे. इन अ फिक्स्ड अमाऊंट ऑफ गॅस ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर टी ऑक्युपाइंग व्हॉल्यूम व्ही ऍट प्रेशर P1 अंडरगोइंग एक्सपान्शन सो दॅट व्हॉल्यूम बिकम्स V2 अँड प्रेशर बिकम्स P2 अकॉर्डिंग टू द बॉइल्स लॉ. म्हणजे एका विशिष्ट टेम्परेचरला सुरुवातीला व्हॉल्यूम V1 आहे, प्रेशर P1 आहे. नाउ दिस गॅस अंडरगोज एक्सपान्शन आणि त्याचं व्हॉल्यूम जे काय असेल ते P2 असेल, तरी V2 असणार आहे आणि प्रेशर असणार आहे ते P2 असणार आहे. आणि बॉइल्स लॉ नुसार आपण हे लिहू शकतोय दॅट इज P1 V1 इक्वल टू P2 V2 इक्वल टू कॉन्स्टंट अँड इट्स अ प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन इन दॅट P1 अपॉन P2 इक्वल टू V2 अपॉन V1. So P1 upon P2 equal to V2 upon V1 according to Boyle's law. Next is that graphical representation. हा जो काही बॉइल्स लॉ आहे त्याचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन. दोन ग्राफ आपल्याला समोर दिसत आहेत. एक पहिला जो ग्राफ आहे तो प्रेशर व्हर्सेस व्हॉल्यूम, प्रेशर व्हर्सेस व्हॉल्यूम हा जो काही ग्राफ आहे, वेगवेगळे आयसोथर्म तुम्हाला त्या ठिकाणी दिसत आहेत. एक 200 केल्विनला आहे, एक 400 केल्विनला आहे, एक 600 केल्विनला आहे. प्रेशर व्हर्सेस व्हॉल्यूम आपण पहिला ग्राफ त्या ठिकाणी प्लॉट केलाय. त्या प्लॉट मध्ये आपल्याला कर्व दिसत आहेत. पहिला कर्व 200चा आहे, दुसरा 400चा, तिसरा 600चा आणि या पद्धतीने हे तीन कर्व आपल्याला दिसत आहेत. दुसरा जो काही ग्राफ प्लॉट केलाय तो प्रेशर व्हर्सेस 1 अपॉन व्ही, पी व्हर्सेस 1 अपॉन व्ही, व्हॉल्यूम इनव्हर्स ज्याला म्हटलं जातं, त्याचा ग्राफ प्लॉट केलाय. मग आपल्याला तिथं स्ट्रेट लाईन ग्राफ मिळतोय passing through origin for temperature T1, T2 and T3. So T3 is greater than T2, T2 is greater than T1. हे ग्राफ तुम्हाला चांगले लक्षात ठेवायचे आहेत. तुम्हाला T1, T2, T3 याच्याबद्दलचं रिलेशन विचारलं जातं. हा ग्राफ आहे असा दिला जातो आणि पर्याय मात्र असतात. T3 is greater than T2 is greater than T1. ऑप्शन डी असतो T1 is greater than T2 is greater than T3. ऑप्शन सी. आणि या पद्धतीनं 4 ऑप्शन बनवले जातात. पैकी करेक्ट ऑप्शन कोणता आहे तो तुम्हाला या ग्राफ कडे, हे ग्राफ जर लक्षात राहिले असतील तर तुम्हाला ते सांगता येईल. तर लक्षात घ्या, जो T3 आहे रेड कलरची लाईन आहे, त्याच्यापेक्षा खाली आहे ती T2 कमी टेम्परेचरची लाईन आहे, त्याच्यापेक्षा खालची जी लाईन आहे ते अगदी लोएस्ट टेम्परेचरची लाईन आहे. तसंच इथंही आहे, जी लोअर टेम्परेचरची जी लाईन बॉटम लोअरला आहे, टेम्परेचर वाढवलं, हे जे काही प्रेशर व्हॉल्यूम आहे तो कर्व वाढला गेला, अजून टेम्परेचर वाढवलं, प्रेशर व्हॉल्यूम कर्व त्या ठिकाणी वाढला जातोय. तर या पद्धतीनं हे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आपल्याला बॉइल्स लॉच्या बाबतीमध्ये देता येईल. देन रिलेशनशिप बिटवीन डेन्सिटी अँड द प्रेशर ऑफ द गॅस. डेन्सिटी आणि प्रेशर यांच्यामधलं रिलेशन आपण दिलेलं आहे बॉइल्स लॉच्या मदतीनं. डेन्सिटी इज नथिंग बट द मास अपॉन व्हॉल्यूम. डेन्सिटी म्हणजेच काय तर मास अपॉन व्हॉल्यूम. मग या ठिकाणी जी काही किंमत आहे ती किंमत जर आपण टाकली तर डेन्सिटी डी इक्वल टू एम अपॉन के बाय पुटिंग द व्हॅल्यू ऑफ व्ही इन दिस एक्सप्रेशन. व्ही ची किंमत काय असेल, व्ही इक्वल टू
व्ही ची किंमत काय असेल अकॉर्डिंग टू बॉइल्स लॉ मध्ये आपण म्हणलंय पीव्ही इक्वल टू के, पीव्ही इक्वल टू के असं आपण म्हणलंय, बरोबर आहे. सो देअरफॉर व्ही इक्वल टू दॅट इज के अपॉन पी, व्ही इक्वल टू के अपॉन पी हे इक्वेशन मिळणार आहे. मग ही जी काही व्ही ची किंमत आहे ती आपण या इक्वेशन मध्ये टाकली, डी इक्वल टू एम अपॉन व्ही, याच्यामध्ये व्ही ची किंमत आपण टाकली तर आपल्याला इक्वेशन काय मिळतंय, तर दॅट इज डी इक्वल टू एम अपॉन के वन इंटू पी अँड दॅट इज इक्वल टू के डॅश इंटू पी. थोडक्यात काय, तर डेन्सिटी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द प्रेशर और प्रेशर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द डेन्सिटी. जितकं प्रेशर वाढवाल तेवढी डेन्सिटी वाढणार आहे, जेवढं प्रेशर कमी कराल तेवढी डेन्सिटी कमी होणार आहे. दॅट प्रेशर अँड डेन्सिटी आर डायरेक्टली प्रोपोर्शनल टू वन अनदर. सेकंड लॉ जो आहे तो चार्ल्स लॉ, त्याला टेम्परेचर व्हॉल्यूम रिलेशनशिप म्हटलं जातं. ऍट कॉन्स्टंट प्रेशर व्हॉल्यूम ऑफ द गॅस इन्क्रीजेस ऑन इन्क्रीजिंग टेम्परेचर अँड डिक्रीजेस ऑन कुलिंग. ऑब्झर्वेशन आपल्याला असे येत आहे, जर प्रेशर कॉन्स्टंट असेल तर जसं आपण टेम्परेचर वाढवू तसं वायूचं आकारमान वाढतंय, किंवा टेम्परेचर कमी करू तसं आकारमान ही कमी होत आहे. इट इज फाउंड दॅट each degree rise in temperature the volume of the gas increases by 1 upon 273.15 of its original volume at 0 degree centigrade. प्रत्येक डिग्री राईज साठी, प्रत्येक टेम्परेचर राईज साठी, म्हणजे 1 डिग्री सेंटीग्रेडनं टेम्परेचर जर वाढवलं तर त्या वायूचं आकारमान सुद्धा वाढणार आहे. कितीनं वाढणार आहे, तर त्याच्या 0 डिग्री सेंटीग्रेड आकारमानाच्या 1/273.15 पटीने हे आकारमान वाढलं जाणार आहे. इफ व्हॉल्यूम ऑफ द गॅस ऍट 0 डिग्री सेंटीग्रेड अँड T degree centigrade are V0 and Vt respectively, we can write the equation as that Vt equal to V0 plus T upon 273.15 into V0. This equation can also be written as Vt equal to V0 into bracket 1 plus T upon 273.15, V0 आपण कॉमन काढलाय, and that can be also written as Vt equal to V0 into bracket 273.15 plus T upon 273.15. तर या तिन्हीपैकी कुठल्याही रिलेशनचा वापर आपल्याला जर 0 डिग्री सेंटीग्रेडचं आकारमान माहिती असेल तर कोणतेही म्हणजे T डिग्री सेंटीग्रेडचं आकारमान आपल्याला त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करता येईल या इक्वेशनचा वापर करून. इफ we write that is Tt 273.15 plus T and T0 273.15, then above equation can also be obtained as. जर टेम्परेचर जे काही आपल्याला दिलेलं आहे ते डिग्री सेंटीग्रेड मध्ये न घेता केल्विन मध्ये टेम्परेचर घेतली, म्हणजे जे काही गिव्हन टेम्परेचर आहे ते केल्विन मध्ये रूपांतर करण्यासाठी त्या डिग्री सेंटीग्रेड मध्ये टेम्परेचर मध्ये आपण 273.15 ऍड करतोय. त्यामुळे आपल्याला टी जे काही टेम्परेचर इन केल्विन असणार आहे ते 273.15 अधिक टी असणार आहे, आणि 0 डिग्री सेंटीग्रेडचं टेम्परेचर केल्विन मध्ये जर सांगायचं झालं तर 273.15 केल्विन. इन द अबोव इक्वेशन वी ऑब्टेन द रिलेशनशिप. मग अशा बाबतीमध्ये आपलं रिलेशन काय मिळेल, तर Vt इक्वल टू V0 इंटू Tt अपॉन T0, अँड वी कॅन राईट दिस इक्वेशन एज Vt अपॉन V0 equal to Tt upon T0. Thus, we can write the general equation or practical application V2 upon V1 equal to T2 upon T1, or V1 upon T1 equal to V2 upon T2. That means V upon T, that ratio is constant, that is equal to K2. So V equal to K2 into T. So we can write or we can state this Charles law from this final equation, and the ratio of volume to the absolute temperature is always constant at constant pressure. Charles law can also be stated as pressure remains constant, volume of fixed mass of the gas is directly proportional to the absolute temperature. कोणत्याही वायूचं जे काही आकारमान असणार आहे, जर प्रेशर कॉन्स्टंट असेल तर ते तापमानाच्या समप्रमाणामध्ये बदललं जाणार आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द ऍब्सोल्यूट टेम्परेचर. ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आपल्याला इथे दिलंय. ग्राफिकल रिप्रेझेंटेशन
जे काही चार्ल्स लॉच आहे त्यामध्ये प्रेशर कॉन्स्टंट आहे, त्यामुळे याला आयसोबार म्हणणार आहे. बॉइल्स लॉ मध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट होतं, तिथल्या ग्राफना आयसोथर्म म्हणणार आहे, तर या ग्राफला आपण आयसोबार असं म्हणणार आहे, का तर प्रेशर कॉन्स्टंट आहे. तर या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रेशरला आपल्याला हे वेगवेगळे स्ट्रेट लाईन या ठिकाणी मिळालं आहे. ऍज द प्रेशर व्हॉल्यूम अँड द टेम्परेचर आर डायरेक्टली प्रोपोर्शनल टू वन अनदर. लक्षात आलं, आपण जे काही टेम्परेचर इथे घेतले ते डिग्री सेंटीग्रेड मध्ये आहेत. लक्षात घ्या, 0 डिग्री सेंटीग्रेड इकडे आहे ते 100 डिग्री सेंटीग्रेड, आणि त्याच्या लेफ्ट साइडला आहे ते -100 -200, इथं असणार आहे ते -273.15 आणि इथं असेल ते 300. आणि या पद्धतीने आपला स्ट्रेट लाईन ग्राफ मिळाले. आता या स्ट्रेट लाईन ग्राफ मध्ये काय तर P1 इज लेस दॅन P2 इज लेस दॅन P3 इज लेस दॅन P4. थोडक्यात मगाशी जो काही ग्राफ होता टेम्परेचर जास्त होतं, ही लाईन पहिली जी होती ती हायर टेम्परेचरची होती. इथं मात्र उलट आहे, इथं प्रेशरची लाईन जी आहे ती असणार आहे. आणि जसं तुम्ही प्रेशर वाढवत जाताय तसं व्हॉल्यूम हे कमी कमी होत गेलेलं तुम्हाला दिसत आहे. सो प्रेशर इथं P1 कमी आहे P2 पेक्षा, P2 कमी आहे P3 पेक्षा, आणि P3 कमी आहे P4 पेक्षा. P1 पेक्षा सगळ्यात जास्त P4 प्रेशर आहे, त्यामुळे व्हॉल्यूम करस्पॉन्डिंग व्हॉल्यूम कसं असेल इथं कमी असणार आहे. तर या पद्धतीनं हा ग्राफ तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ऑल गॅसेस ओबे चार्ल्स लॉ, सगळे वायू चार्ल्स लॉ ओबे करतायत ऍट व्हेरी लो प्रेशर अँड हाय टेम्परेचर. जर प्रेशर कमी असेल, लक्षात घ्या, ऍट व्हेरी लो प्रेशर अँड हाय टेम्परेचर ऑल गॅसेस ओबेज चार्ल्स लॉ. नेक्स्ट इज दॅट गे-लुझॅक्स लॉ. पुढचा जो लॉ आहे तो गे-लुझॅक्स लॉ, त्यालाच आपण प्रेशर टेम्परेचर रिलेशनशिप असं म्हणलं जातं. ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम pressure of fixed amount of gas varies directly with the temperature. Mathematically we can write P is directly proportional to T, or we can write the ratio of pressure to the absolute temperature of given mass of gas is always constant at constant volume. कॉन्स्टंट व्हॉल्यूमला जर आपण हा ग्राफ प्लॉट केला असेल तर त्याला आपण आयसोकोर असं म्हणणार आहे. सो ग्राफिकल रिप्रेझेंटेशन फॉर गे-लुझॅक्स लॉ दॅट इज आयसोकोर. हा जो काही तुमच्या समोर दिलाय तो आयसोकोर आहे. इकडं प्रेशर आहे, इकडं टेम्परेचर इन केल्विन आपण घेतलेले आहेत. जे काही ग्राफ मिळत आहेत ते ग्राफ आपल्याला या पद्धतीनं स्ट्रेट लाईन ग्राफ पासिंग थ्रू ओरिजिन या पद्धतीनं आपल्याला दिसत आहेत. इथेही V1 इज लेस दॅन V2 इज लेस दॅन V3 इज लेस दॅन V4. हे ग्राफ तुम्हाला चांगले लक्षात ठेवायचे आहेत, आणि त्या पद्धतीनं आपण अँसरिंग आपल्याला दिलेले एमसीक्यू जे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन वरती काही एमसीक्यू तुम्हाला विचारले जात आहेत त्याचं अँसरिंग करता येईल. नेक्स्ट इज दॅट अवोगॅड्रो लॉ, व्हॉल्यूम अँड अमाऊंट रिलेशनशिप. व्हॉल्यूम that is V and amount in terms of number of mole. It is stated that equal volume of all gases under the same conditions of temperature and pressure contain equal number of molecules. That V is proportional to N, where V is volume of the gas and N is the number of moles of gas. This equation can also be written as V equal to K4 into N, where K4 is the proportionality constant. या पद्धतीनं thus 1 mole of each gas at standard temperature and pressure that is STP will be same volume. म्हणजे कुठलाही वायू 1 मोल इतका घेतला असेल तर एसटीपी कंडिशनला त्यांचं आकारमान सारखं असणार आहे. एसटीपी कंडिशन म्हणजे आपल्याला माहिती आहे दॅट टेम्परेचर इज 273.15 केल्विन दॅट इज 0 डिग्री सेंटीग्रेड अँड प्रेशर इज 1 बार दॅट इज अप्रॉक्सिमेटली 105 पास्कल प्रेशर. तर या पद्धतीनं 1 बार प्रेशर असताना आणि 273.15 केल्विन एवढं टेम्परेचर असताना जे काही व्हॉल्यूम असणार आहे 1 मोलच्या वायूचं, 1 मोलचा वायू घेतलाय त्याचं एसटीपी कंडिशनला आकारमान मोजलं तर ते सारखंच भरणार आहे. आता इथं 1 बार प्रेशर दॅट इज एक्झॅक्टली इक्वल टू 105 किलो पास्कल असणार आहे. पास्कल असणार नाही, हे किलो पास्कल असेल, कारण पास्कल आणि किलो पास्कल आपल्याला माहिती आहे की 1 बार दॅट इज इक्वल टू 1.05 इंटू 10⁵ पास्कल असं येणार आहे. लक्षात आलं, इथं 10⁵ पास्कल असणार आहे, इथं 105 झालेला आहे, इथं 10⁵ असेल. एक्झॅक्टली
that is 10 raised to 5 Pascal. At STP, molar volume of an ideal gas or combination of ideal gas is STP कंडिशनला आयडियल गॅस घेतला असेल किंवा वेगवेगळ्या आयडियल गॅसचं कॉम्बिनेशन केलं असेल तर मोलार व्हॉल्यूम म्हणजे 1 मोल इतका आयडियल गॅस घेतलाय त्याचं व्हॉल्यूम 22.71 आयडियल गॅसच्या बाबतीमध्ये सांगतोय, ऑब्झर्व्ड गॅसच्या बाबतीमध्ये नाही, रिअल गॅसच्या बाबतीमध्ये नाही, आयडियल गॅसच्या बाबतीमध्ये 22.71 0.98 दॅट इज लिटर और डीएम क्यूब मोल इनवर्स हे व्हॉल्यूम असणार आहे. आयडियल गॅस म्हणजे काय आणि रिअल गॅस म्हणजे काय? अ गॅस विच फॉलोड बॉइल्स लॉ, चार्ल्स लॉ अँड अवोगॅड्रो लॉ स्ट्रिक्टली इन इज कॉल्ड एज आयडियल गॅस. जर एखादा वायू कोणत्याही कंडिशनला, टेम्परेचरला, प्रेशरला, कोणत्याही टेम्परेचर प्रेशरला जर हे तिन्ही लॉ, बॉइल्स लॉ, चार्ल्स लॉ, अवोगॅड्रो लॉ ओबे करत असेल तर त्याला आपण आयडियल गॅस म्हणणार आहे. सच गॅस इज द हायपोथेटिकल वन. इट इज नॉट रिअलाइज्ड इन आवर ऍक्च्युअल प्रॅक्टिस. इट इज अज्युम दॅट intermolecular forces are not present between the molecules of ideal gas. एक अझम्पशन आहे, पुढे आपण शिकणार आहे कायनेटिक थ्योरी ऑफ गॅस, त्याच्यामध्ये ते अझम्पशन आहे की आयडियल गॅस मध्ये इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन हे नसतात. देयर इज नो इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन बिटवीन द मॉलिक्युल्स ऑफ आयडियल गॅस. आता आयडियल गॅस मात्र हायपोथेटिकल आहे. जे काही विश्वामध्ये उपलब्ध असणारे सगळे वायू आहेत ते सगळे वायू त्यांना आपण रिअल गॅसेस म्हणणार आहे किंवा नॉन आयडियल गॅसेस असे म्हणतोय. रिअल गॅसेस फॉलोड लॉज अंडर सर्टन स्पेसिफिक कंडिशन व्हेन फोर्सेस ऑफ इंटरॅक्शन प्रॅक्टिकली निग्लिजिबल. म्हणजे काही विशिष्ट कंडिशनला हे रिअल गॅसेस आयडियल गॅसचं बिहेवियर त्या ठिकाणी दाखवत आहेत. इन ऑल अदर सिच्युएशन दीज गॅसेस डेव्हिएट फ्रॉम आयडियल बिहेवियर. ती स्पेसिफिक कंडिशन जर सोडली तर बाकीच्या कोणत्याही कंडिशनला हे गॅसेस डेव्हिएशन दाखवत आहेत फ्रॉम आयडियल बिहेवियर. आयडियल गॅस इक्वेशन काय ते आपण रेग्युलरला डिराईव्ह केलंय. त्याच्यामध्ये बॉइल्स लॉ, चार्ल्स लॉ, अवोगॅड्रो लॉ यांचं कॉम्बिनेशन केलं आणि सगळ्यात शेवटी एन मोलच्या गॅससाठी आपण जे इक्वेशन मिळवलंय ते पीव्ही इक्वल टू एनआरटी, पीव्ही इक्वल टू एनआरटी हे जे इक्वेशन आहे त्याला आयडियल गॅस इक्वेशन असं म्हटलं जात आहे. मग या इक्वेशन मध्ये जो आर वापरलाय त्या आर लाच गॅस कॉन्स्टंट असं म्हटलं जातं. अँड दिस गॅस कॉन्स्टंट इज ऑल्सो रेफर्ड एज युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट ॲज इट इज सेम फॉर ऑल गॅसेस. वायू कोणताही घ्या त्या सगळ्या वायूसाठी ही कॉन्स्टंट व्हॅल्यू सारखीच आहे, त्यामुळे याला आपण म्हणणार आहे युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट. कंबाइन्ड गॅस लॉ, कंबाइन्ड गॅस लॉ म्हणजे तो जो काही आपण आयडियल गॅस इक्वेशन बघितलंय त्याच प्रॅक्टिकल आपण ऍप्लिकेशन जर केलं तर आपल्याला कंबाइन्ड गॅस लॉ मिळतोय. हे जे इक्वेशन आहे P1V1 upon T1 इक्वल टू P2V2 upon T2 याच्यावरती तुम्हाला न्यूमेरिकल्स विचारले जाणार आहेत या कंबाइन्ड गॅस लॉ वरती. लक्षात घ्या PV इक्वल टू एनआरटी वरती काय प्रॉब्लेम असणार आहेत. P1V1 upon T1 इक्वल टू P2V2 upon T2 याच्यावरती प्रॉब्लेम असणार आहेत किंवा आपण रेग्युलरला ते प्रॉब्लेम डिस्कस केलेले आहेत. डेन्सिटी अँड मोलार मास ऑफ द गॅस, डेन्सिटी वरती प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. पण डेन्सिटी मधलं आणि मोलार मास मधलं जे रिलेशन आहे ते आपण पीव्ही इक्वल टू एनआरटी हे आयडियल गॅस इक्वेशन आहे त्याच्यावरून आपण डिराईव्ह केलंय. दॅट फायनल रिलेशन इज दॅट एम इक्वल टू DRT अपॉन पी. हे रिलेशन तुम्ही एका बाजूला सगळे लिहून ठेवा. पहिलं रिलेशन आपल्याला लिहायचं आहे आयडियल गॅस इक्वेशन, फॉर्म्युले जे आहेत त्या फॉर्म्युलेची एक लिस्ट तयार करायची आहे. पीव्ही इक्वल टू एनआरटी दॅट इज आयडियल गॅस इक्वेशन. दुसरं रिलेशन कंबाइन्ड गॅस लॉ P1V1 upon T1 इक्वल टू P2V2 upon T2. तिसरं रिलेशन लिहायचं आहे रिलेशन बिटवीन डेन्सिटी अँड मोलार मास. मोलार मास M इक्वल टू DRT upon P, where D is the density, R is the molar gas constant, T is the absolute temperature and P is the pressure of the gas. तर M equal to DRT upon P हे रिलेशन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. देन डाल्टन्स लॉ पार्शियल प्रेशर. आता डाल्टन्स लॉ पार्शियल प्रेशर काय? इट स्टेट दॅट टोटल प्रेशर exerted by mixture of non-reactive gases is equal to sum of partial pressure of individual gases. समजून चला आपण वेगवेगळ्या वायूंचं मिश्रण तुम्ही घेतलं असेल तर त्या वेगवेगळ्या वायूचे जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये प्रत्येक वायूनं एक्झर्ट केलेलं जे प्रेशर आहे
ते आपण प्रेशर P1, P2, P3, P4 असं जर आपण गृहीत धरलं तर या पार्शियल प्रेशरची जी बेरीज आहे त्या पार्शियल प्रेशरची बेरीज ही एकूण प्रेशर इतकी भरणार आहे. हे हा जो लॉ आहे तो डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर. सो द टोटल प्रेशर एक्झर्टेड बाय मिक्सचर ऑफ नॉन रिएक्टिव्ह गॅसेस इज इक्वल टू सम ऑफ पार्शियल प्रेशर ऑफ इंडिव्हिज्युअल गॅसेस. लक्षात घ्या, हा डाल्टन्स लॉ हा कधी पाळला जाणार आहे, जर ते गॅसेस नॉन रिएक्टिंग गॅसेस असतील तर. जर तुम्ही रिएक्टिंग गॅसेसचं जर मिश्रण घेतलं असेल तर हा डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर इथं ओबे केला जाणार नाही. म्हणजे मॅथमॅटिकली आपण तो दिलाय, दॅट इज P total equal to P1 plus P2 plus P3 plus dash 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 at constant temperature and volume when P total is the total pressure exerted by mixture of non-reactive gases and P1, P2, P3 are the partial pressure of these gases. तर या पद्धतीनं आणि ॲक्वियस टेन्शन हा एक प्रकार आपल्याला माहिती आहे. जर आपण ॲटमॉस्फेरिक एअर घेतली असेल, त्या ॲटमॉस्फेरिक एअर मध्ये मॉइश्चर असणार आहे. लक्षात राहा, ॲटमॉस्फेरिक एअर मध्ये मॉइश्चर असणार आहे. थोडक्यात एअर मध्ये जी काही एअर वेगवेगळे वायू असणार आहेत आणि ते मॉइश्चर असणार आहेत, या दोन्हीचं जे मिश्रण असणार आहे त्यात वॉटर व्हेपरनं एक्झर्ट केलेलं जे प्रेशर आहे त्या प्रेशरला आपण ॲक्वियस टेन्शन असं म्हणतोय. मग टोटल एअरच्या प्रेशर मधून हे ॲक्वियस टेन्शन जर वजा केलं तर ड्राय गॅसचं आपल्याला प्रेशर त्या ठिकाणी मिळून जाईल. सो गॅस आर जनरली कलेक्टेड ओव्हर द वॉटर and therefore are moist. Pressure of the dry gas can be calculated by subtracting vapor pressure of the water from the total pressure of the moist gas which contain water vapor also. Pressure exerted by saturated water vapor is called an aqueous tension. तर सॅच्युरेटेड वॉटर व्हेपर न एक्झर्ट केलेलं जे प्रेशर आहे त्याला म्हटलं जातं ॲक्वियस टेन्शन. ते जर तुम्ही टोटल प्रेशर मधून वजा केलं तर ड्राय गॅसचं प्रेशर आपल्याला मिळून जाईल. पार्शियल प्रेशर इन टर्म्स ऑफ मोल फ्रॅक्शन. पार्शियल प्रेशर इन टर्म्स ऑफ मोल फ्रॅक्शन हे जे रिलेशन आहे ते रिलेशन आपण परत जे काही PV इक्वल टू NRT या रिलेशनचा वापर केलाय. वेगवेगळ्या प्रेशरला P1, P2, P3 वेगवेगळ्या प्रेशरला वेगवेगळे नंबर ऑफ मोल्स N1, N2, N3 या पद्धतीने असतील तर PV इक्वल टू NRT हे रिलेशन आपण या पद्धतीने वापरू शकतो. पहिल्या गॅससाठी आपण वापरणार आहे P1 इक्वल टू N1 RT, दुसऱ्या गॅससाठी आपण वापरणार आहे P2 इक्वल टू N2 RT, तिसऱ्या गॅससाठी आपण वापरणार आहे P3 इक्वल टू N3 RT. आणि ही सगळी किंमत आपण जर डाल्टन्स लॉ पार्शियल प्रेशर मध्ये टाकली, दॅट इज P total इक्वल टू P1 प्लस P2 प्लस P3 बाय पुटिंग द व्हॅल्यू ऑफ P1, P2, P3, फायनली वी गॉट द रिलेशन. फायनलचं जे रिलेशन मिळणार आहे ते रिलेशन काय असेल, तो P1 इक्वल टू X1 प्लस P total, so X1 into P total, and similarly P2 equal to X2 into P total or P3 equal to X3 into P total. तर या पद्धतीनं पार्शियल प्रेशर ऑफ एनी गॅस इज द प्रोडक्ट ऑफ मोल फ्रॅक्शन ऑफ दॅट गॅस इन द मिक्सचर टू द टोटल प्रेशर. तर हे रिलेशन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पार्शियल प्रेशर जर काढायचं असेल तर पार्शियल प्रेशर काढण्यासाठी एकूण प्रेशरला त्या वायूच्या मोल फ्रॅक्शन न मल्टिप्लाय करायचं. सो मोल फ्रॅक्शन ऑफ द गॅस इनटू टोटल प्रेशर इज इक्वल टू पार्शियल प्रेशर ऑफ द गॅस. तर हे रिलेशन आपल्याला मोल फ्रॅक्शन मधलं आणि पार्शियल प्रेशर मधलं देता येईल. त्याच्यानंतर कायनेटिक मॉलिक्युलर थिअरी ऑफ गॅसेस बघितलंय, त्याचे वेगवेगळे पॉस्ट्युलेट्स आपण अभ्यासलेले आहेत. द ऍक्च्युअल व्हॉल्यूम ऑफ द molecule is negligible in comparison to the empty space between them. म्हणजे एकूण जे काही व्हॉल्यूम ऑक्युपाइड आहे, एकूण जे व्हॉल्यूम आहे त्याच्यापेक्षा जे ऍक्च्युअल व्हॉल्यूम आहे ते निग्लिजिबली स्मॉल असणार आहे. सो ऍक्च्युअल व्हॉल्यूम ऑफ द मॉलिक्यूल इज निग्लिजिबली स्मॉल ॲज कम्पेअर्ड टू द टोटल व्हॉल्यूम दॅट इज एम्प्टी स्पेस बिटवीन देम. दे आर कन्सिडर्ड ॲज पॉइंट मासेस. हे जे काही पार्टिकल आहेत त्यांना पॉइंट मासेस असं म्हटलं जात आहे. देर इज नो फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द पार्टिकल ऑफ द गॅस ॲट ऑर्डिनरी टेम्परेचर अँड प्रेशर. अकॉर्डिंग टू दिस कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस, त्या गॅसेस मॉलिक्यूल मध्ये कुठल्याही प्रकारचे इंटरॅक्टिव्ह फोर्सेस असणार नाहीत. पार्टिकल ऑफ द गॅस ऑलवेज इन कॉन्स्टंट और रॅन्डम मोशन. पार्टिकल आर ऑलवेज इन द स्टेट ऑफ मोशन अँड दॅट इज रॅन्डम मोशन.
pressure is exerted by gas as a result of collision of the particle with the wall of container. जे काही कंटेनरच्या वायूचं जे प्रेशर असणार आहे ते प्रेशर कशामुळे असणार आहे तर बिकॉज ऑफ द कोलिजन ऑफ द गॅस मॉलिक्यूल ऑन द वॉल ऑफ कंटेनर. सो फोर्स पर युनिट एरिया, प्रत्येक कोलिजनला ते पार्टिकल काहीतरी फोर्स क्रिएट करणार आहे. एरिया फिक्स आहे. जो रिझल्टंट फोर्स आहे तो रिझल्टंट फोर्स अप्लाइड बाय द गॅस मॉलिक्यूल ऑन द वॉल ऑफ कंटेनर इज नथिंग बट द प्रेशर. कोलिजन ऑफ गॅस मॉलिक्यूल आर परफेक्टली इलास्टिक. हे गॅसचे जे कोलिजन आहेत ते परफेक्टली इलास्टिक आहेत. दिस मीन्स दॅट टोटल एनर्जी ऑफ द मॉलिक्यूल बिफोर अँड आफ्टर कोलिजन रिमेन सेम. थोडक्यात देर इज नो लॉस ऑफ एनर्जी ड्युरिंग कोलिजन. देर मे बी एक्सचेंज ऑफ एनर्जी बिटवीन कोलाइडिंग मॉलिक्यूल. देर इंडिव्हिज्युअल एनर्जी मे चेंज बट सम ऑफ देर एनर्जी रिमेन्स कॉन्स्टंट. म्हणजे हे गॅस मॉलिक्यूल एकमेकावरती कोलाइड होत आहेत. एकमेकावरती कोलिजन झाल्यामुळे त्यांच्यामध्ये एनर्जीचे एक्सचेंज होणार आहे. एक मॉलिक्यूल दुसऱ्या मॉलिक्यूलला एनर्जी देणार आहे. त्यामुळं त्या इंडिव्हिज्युअल एनर्जी मध्ये चेंज होणार आहे. पण एकूण एनर्जीचा जर विचार केला तर एकूण एनर्जी मात्र कशी असणार आहे कॉन्स्टंट असणार आहे. नेक्स्ट इज दॅट ॲट एनी पर्टिक्युलर टाइम डिफरंट पार्टिकल इन द गॅस हॅव डिफरंट स्पीड अँड हॅव डिफरंट कायनेटिक एनर्जी. म्हणजे एका विशिष्ट इन्स्टंटला जर आपण घेतलं तर प्रत्येक पार्टिकलची व्हेलॉसिटी वेगळी आहे, स्पीड वेगळा आहे आणि व्हेलॉसिटी किंवा स्पीड वेगळा असल्यामुळं त्यांचे कायनेटिक एनर्जी सुद्धा वेगवेगळे असणार आहे. ऑन हिटिंग द गॅस कायनेटिक एनर्जी ऑफ द पार्टिकल increases and these strike on the wall of container more frequently and thus that is exerting more pressure. Just याच्या आपण अगोदर बघितलंय that pressure exerted by the gas is due to the collision of the gas molecule on the wall of container. जसं टेम्परेचर वाढवणार आहे तसतशी पार्टिकलची मोशन वाढणार आहे, कायनेटिक एनर्जी वाढणार आहे आणि फ्रिक्वेन्सी ऑफ द कोलिजन वाढली जाणार आहे. जर फ्रिक्वेन्सी ऑफ कोलिजन वाढली जात असेल तर फोर्स पर युनिट एरिया, फोर्सची किंमत वाढली जाणार आहे. अल्टिमेटली प्रेशर हे वाढलं जाईल. बिहेवियर ऑफ द रियल गॅसेस दॅट इज डेव्हिएशन फ्रॉम आयडियल गॅस बिहेवियर. आता जे काही रियल गॅसेस आहेत ते रियल गॅसेस आयडियल गॅस बिहेवियर पासून डेव्हिएशन दाखवत आहेत. आता डेव्हिएशन कसं मिळत आहे तर आपण जो काही आयडियल गॅसच्या बाबतीमध्ये वापरलेलं जो काही इक्वेशन आहे ज्याला आयडियल गॅस इक्वेशन म्हणतोय दॅट इज पीव्ही इक्वल टू एनआरटी. मग याच्या बाबतीमध्ये आपण पीव्ही वर्सेस पी जर ग्राफ प्लॉट केला, पीव्ही वर्सेस पी जर ग्राफ प्लॉट केला आणि तो वायू जर आयडियल असेल देन वी गॉट स्ट्रेट लाईन पॅरलल टू द एक्स ऍक्सिस. सो पीव्ही विल बी कॉन्स्टंट अँड पीव्ही वर्सेस पी ग्राफ ऍट ऑल प्रेशर विल बी स्ट्रेट लाईन पॅरलल टू एक्स ऍक्सिस. कुणासाठी? फॉर आयडियल गॅस, आयडियल गॅससाठी. मात्र जर तुम्ही आयडियल गॅस सोडून दुसरा कुठलाही गॅस घेतला असेल, नॉन आयडियल गॅस घेतला असेल तर मग मात्र तुम्हाला डेव्हिएशन मिळेल. दिस लाईन इज नॉट अ स्ट्रेट लाईन पॅरलल टू द एक्स ऍक्सिस. तर या पद्धतीने तुम्हाला ग्राफ मिळणार आहे. तर हायड्रोजन, हेलियम, कार्बन मोनॉक्साईड आणि मिथेन असे काही वायू आपण घेतलेत आणि त्यांची तुलना आपण आयडियल गॅससाठी करतोय. आयडियल गॅससाठी जो काही ग्राफ आहे पीव्ही वर्सेस पी हा स्ट्रेट लाईन मिळतोय पॅरलल टू द एक्स ऍक्सिस. मात्र हायड्रोजन आणि हेलियम साठी ऑब्झर्वेशन येते ऍज द प्रेशर इन्क्रीजेस पीव्ही कंटिन्युअसली गेट इन्क्रीजेस. सो पीव्ही गेट इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन पी इन केस ऑफ हायड्रोजन अँड हेलियम. सो दीज गॅसेस आर रेफर्ड एज नॉन, हे जे काही वायू आहेत त्यांना आपण नॉन कॉम्प्रेसिबल गॅसेस म्हणतोय. दे हॅव लेस, हे जे वायू असणार आहेत त्या वायूच्या बाबतीमध्ये नॉन कॉम्प्रेसिबल गॅसेस सापडणार आहे. ऍज प्रेशर इन्क्रीजेस पीव्ही ऑल्सो गेट इन्क्रीजेस. जसं प्रेशर वाढतंय तसा पीव्ही वाढला जातोय आणि या पद्धतीनं दीज गॅसेस शोध पॉझिटिव्ह डेव्हिएशन फ्रॉम द आयडियल बिहेवियर. कार्बन मोनॉक्साईड आणि मिथेनच्या बाबतीमध्ये ऑब्झर्वेशन येत आहे ऍज वी इन्क्रीजेस द प्रेशर ऍट फर्स्ट पीव्ही गेट डिक्रीजेस. जसं प्रेशर वाढवतोय तसं पीव्ही कमी होतोय. म्हणजे वाढवलेल्या प्रेशरचा परिणाम त्याच्या प्रोडक्ट ऑफ प्रेशर टू द व्हॉल्यूम वरती होतोय. म्हणजेच पर्टिक्युलरली व्हॉल्यूम कमी होत आहे. सो दीज गॅसेस आर हायली कॉम्प्रेसिबल. हे गॅसेस आहेत ते हायली कॉम्प्रेसिबल आहे. जसं प्रेशर वाढवतोय तसं व्हॉल्यूम कमी होत आहे. म्हणजेच हा पीव्ही जो कर्व आहे तो कमी कमी होत गेला. इट रिचेस टू मिनिमम एक्सटेंट. एका विशिष्ट मर्यादेपर्यंत तो कमी होतोय. तिथून पुढे मात्र ऍज प्रेशर इन्क्रीजेस दिस पीव्ही
कंटिन्युअसली गेट इन्क्रीजेस, कंटिन्युअसली वाढत जातोय. इट क्रॉसेस द आयडियल गॅस लाईन. आयडियल गॅसची जी लाईन आहे त्या लाईनला क्रॉस करून परत पुढे जातोय. म्हणजे थोडक्यात लो प्रेशरला हा कार्बन मोनॉक्साईड आणि मिथेन हा हायली कॉम्प्रेसिबल असणार आहे. हायली कॉम्प्रेसिबल at low pressure, but as the pressure increases, their compressibility get decreases. There is a significant deviation from ideal behavior. Two types of the curve are seen in the curve of dihydrogen and helium. As the pressure increases, the PV also get increases. And second plot is seen that in case of other gases like carbon monoxide and methane, in this plot, first there is a negative deviation from ideal behavior. PV value decreases with increase in pressure and reaches to minimum value characteristic of the gas. After that PV value start increasing, the curve then cross the line of ideal gas after show positive deviation continuously. It is thus found that real gases do not follow ideal gas equation. याचा अर्थ असा आहे की रियल गॅसेस आयडियल गॅस इक्वेशन फॉलो करत नाहीत. ऍट लो प्रेशर दे आर हायली कॉम्प्रेसिबल, बट ऍट हाय प्रेशर दे आर नॉन कॉम्प्रेसिबल. नेक्स्ट इज दॅट हाच कर्व आपण दुसरा एक बघितलाय. हा प्रेशर वर्सेस व्हॉल्यूम कर्व जो आहे तो आयडियल गॅससाठी आणि रियल गॅससाठी या पद्धतीने आपण दोन कर्व बघितलेत. तर हे जे काही कर्व आहेत त्या कर्वचं एक्सप्लेनेशन फारसं काही महत्वाचं नाही आहे. थोडक्यात जर आपण या कर्व बद्दल माहिती घ्यायची झाली, द प्रेशर वर्सेस प्लॉट ऑफ एक्सपेरिमेंटल डाटा रियल गॅसेस अँड थेरॉटिकली कॅल्क्युलेटेड गॅस ऑफ बॉइल्स लॉ दॅट इज आयडियल गॅस शुड कोइन्साइड. या पद्धतीने आपल्याला सांगता येईल. इट इज apparent that at very high pressure, जर प्रेशर जास्त असेल at very high pressure, measured volume is more the calculated volume at low pressure. कॅल्क्युलेटेड व्हॉल्यूम आहे ते आयडियल गॅसचं आहे आणि जे ऑब्झर्व्ड व्हॉल्यूम आहे ते रियल गॅसचं आहे. सो ऍट हाय प्रेशर मेजर्ड व्हॉल्यूम इज मोर दॅन कॅल्क्युलेटेड व्हॉल्यूम ऍट लो प्रेशर. ऍट लो प्रेशर मेजर्ड कॅल्क्युलेटेड व्हॉल्यूम अप्रोचेस टू इच अदर. तर या पद्धतीनं प्रेशर लो ला असताना दोन्ही व्हॉल्यूम एकसारखे होत आहेत. पण जर प्रेशर त्या ठिकाणी जास्त असेल ऍट हाय प्रेशर रियल गॅसचं जे व्हॉल्यूम आहे ते जास्त भरत आहे कोणापेक्षा, आयडियल गॅसपेक्षा, तर म्हणजे कॅल्क्युलेटेड व्हॉल्यूम पेक्षा. तर हा जो काही ग्राफ आहे तो ग्राफ आपल्याला फक्त लक्षात ठेवायचा आहे. ऍट हाय प्रेशर मॉलिक्यूल डू नॉट स्ट्राईक the wall of container with full impact because of the drag back by other molecule due to molecular attractive forces. This affect the pressure exerted by molecule on the wall of container. मग याच्यामध्ये जे काही प्रेशर करेक्शन केलं गेलेलं आहे, मग प्रेशर करेक्शन आहे ते काय, तर प्रेशर करेक्शन आहे दॅट इज AN² अपॉन V². मग प्रेशर त्या ठिकाणी जे काही असेल ते वाढवलं जाणार आहे. का तर जर आपण इथे सांगितले बघा, ऍट हाय प्रेशर मॉलिक्यूल डू नॉट स्ट्राईक ऑन द वॉल ऑफ कंटेनर. कंटेनरच्या वॉलवरती स्ट्राईक होणार नाही. विच पुल इम्पॅक्ट बिकॉज दिस ड्रॅग बॅक बाय अदर मॉलिक्यूल ड्यू टू मॉलिक्युलर अट्रॅक्टिव्ह फोर्सेस. दिस इफेक्ट प्रेशर एक्झर्टेड बाय मॉलिक्यूल ऑन द वॉल ऑफ कंटेनर. याचा परिणाम कशावरती होणार आहे, तर प्रेशरवरती होणार आहे. आणि या पद्धतीनं जे काही प्रेशर करेक्शन आहे रियल गॅस प्लस AN² अपॉन V² हे प्रेशर करेक्शन आहे तुम्हाला ती आयडियल मिळवण्यासाठी. दॅट दिस प्रेशर तुम्हाला फक्त प्रेशर करेक्शन काय आहे ते विचारले जाते, व्हॉल्यूम करेक्शन काय आहे तेही विचारलं जात आहे. तर प्रेशर करेक्शन आहे AN² अपॉन V². रिपल्सिव्ह फोर्सेस ऑल्सो बिकम सिग्निफिकंट. रिपल्सिव्ह इंटरॅक्शन आर शॉर्ट रेंज इंटरॅक्शन and are significant when molecules are almost in contact. This is the situation at high pressure. The repulsive forces causes the molecule to behave as small impenetrable sphere. The volume occupied by molecule also becomes significant, and because instead of moving in volume V, there are new restricted to volume. म्हणजे व्हॉल्यूम कमी होणार आहे. कितीने कमी होणार आहे तर V मायनस NB. V इज द व्हॉल्यूम ऑफ आयडियल गॅस मायनस NB म्हणजे जे काही व्हॉल्यूम आहे ते आपल्याला कमी करणार आहे. म्हणजे
आयडियल गॅसचं व्हॉल्यूम आपल्याला जर मिळवायचं असेल तर व्हॉल्यूम करेक्शन करावं लागणार आहे. तर व्हॉल्यूम करेक्शन आहे व्ही मायनस एन बी. तर प्रेशर करेक्शन आहे ए एन स्क्वेअर अपॉन व्ही स्क्वेअर, हे ऍड करायचं आहे प्रेशर मध्ये, आणि एन बी हे व्हॉल्यूम करेक्शन आहे. तर या दोन्ही करेक्शनचा वापर करून सायंटिस्ट व्हॅन डर वालने जे इक्वेशन दिलंय ते इक्वेशन आहे पी प्लस ए एन स्क्वेअर अपॉन व्ही स्क्वेअर इंटू व्ही मायनस एन बी इक्वल टू एन आर टी. आयडियल गॅससाठी इक्वेशन काय, पीव्ही इक्वल टू एन आर टी. पण नॉन आयडियल किंवा रिअल गॅससाठी प्रेशर करेक्शन आणि व्हॉल्यूम करेक्शन ऍड करायचं आहे. पी प्लस ए एन स्क्वेअर अपॉन व्ही स्क्वेअर आणि into V minus NB is equal to nRT. That is Van der Waals equation, where A is the measure of magnitude of intermolecular attractive forces. जे intermolecular attractive forces त्यासाठी घेतलेला हा कॉन्स्टंट आहे, दॅट इज कॉन्स्टंट ए. कॉम्प्रेसिबिलिटी फॅक्टर. आता कॉम्प्रेसिबिलिटी फॅक्टर काय, तर कॉम्प्रेसिबिलिटी फॅक्टर आपला काढायचा आयडियल गॅससाठी जर काढायचा झाला तर त्याची किंमत 1 आहे. सो कॉम्प्रेसिबिलिटी फॅक्टर that is Z is equal to PV upon nRT. PV equal to nRT. So compressibility factor is the ratio of PV and nRT. आयडियल गॅस साठी या Z ची किंमत 1 असणार आहे. फॉर नॉन आयडियल गॅस इट मे बी ग्रेटर टू दॅट ऑफ 1 और इट मे बी लेस टू दॅट ऑफ 1. आपल्याला इथे दिसतंय हे जे आहे ते रिअल गॅसेस आहेत आणि हा येतो आयडियल गॅस आहे. आयडियल गॅस साठी Z ची किंमत 1 असणार आहे आणि नॉन आयडियल गॅसेस साठी म्हणजे रिअल गॅसेस साठी प्रेशर लो असताना जर प्रेशर कमी असेल तर झेड ची किंमत कमी असणार, लेस टू दॅट ऑफ 1. ऍट लो प्रेशर व्हॅल्यू ऑफ झेड इज लेस दॅन 1 अँड ऍज फर्दर इन्क्रीज इन प्रेशर, जसं प्रेशर वाढवाल तसं झेड ची व्हॅल्यू वाढत जाते. इट क्रॉसेस टू दिस आयडियल गॅस लाईन, आयडियल गॅसच्या लाईनला क्रॉस करते. आणि या पद्धतीने आपल्याला 3 ऑब्झर्वेशन सांगता येईल. ऍट व्हेरी लो प्रेशर, जर प्रेशर कमी असेल, गॅसेस आर शोन टू हॅव झेड अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 1 अँड बिहेव ॲज आयडियल गॅस. म्हणजे लो प्रेशरला झेड ची व्हॅल्यू जवळपास 1 इतकी असणार आहे. प्रेशर कमी आहे, झेड ची किंमत जवळपास 1 आहे आणि त्यामुळे आयडियल गॅसचं बिहेवियर दाखवणार आहे. ऍट हाय प्रेशर ऑल गॅसेस झेड इज ग्रेटर दॅन 1. हाय प्रेशरला मात्र झेड ची किंमत तुम्हाला जास्त दिसते आहे, हे नॉन आयडियल बिहेवियर आहे. ऍट इंटरमिडिएट प्रेशर झेड इज लेस दॅन 1. हे जे आहे इंटरमिडिएट प्रेशर आहे, झेड ची किंमत एकदम कमी झालेली आहे. तर या पद्धतीनं हे गॅसेस आहेत. अजून एक जो आपल्याला या ठिकाणी महत्वाचं रिलेशन द्यायचं आहे, तर या पद्धतीनं झेड दॅट इज कॉम्प्रेसिबिलिटी फॅक्टर इज इक्वल टू व्ही रिअल अपॉन व्ही आयडियल. आयडियल गॅससाठीचं जे इक्वेशन आहे, आयडियल गॅससाठी इक्वेशन आपण लिहिणार आहे व्ही आयडियल इक्वल टू एनआरटी अपॉन पी. आणि on putting the value of nRT upon P in this equation, we got Z equal to V real upon V ideal. त्यामुळे कॉम्प्रेसिबिलिटी फॅक्टरचं अजून एक डेफिनेशन आपल्याला इथे येता येईल, द रेशिओ ऑफ ऍक्च्युअल व्हॉल्यूम ऑफ द गॅस टू द मोलर व्हॉल्यूम ऑफ इट. ऍक्च्युअल व्हॉल्यूम डिवाइडेड बाय मोलर व्हॉल्यूम इफ वी आर रिअल गॅसेस. म्हणजे हे जे काही 2 व्हॉल्यूम आहे, एक व्हॉल्यूम आहे ते रिअल गॅसचं व्हॉल्यूम आहे आणि हे आहे ते आयडियल गॅसचं व्हॉल्यूम आहे. या दोन्हीचा जर रेशो घेतला ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर आणि प्रेशरला तर तुम्हाला मिळेल तो कॉम्प्रेसिबिलिटी फॅक्टर. सो कॉम्प्रेसिबिलिटी फॅक्टर इज द रेशो ऑफ ऍक्च्युअल व्हॉल्यूम ऑफ द गॅस टू द मोलर व्हॉल्यूम ऑफ इट इफ इट वेअर अन आयडियल गॅस ऍट दॅट टेम्परेचर अँड प्रेशर. लिक्विफॅक्शन ऑफ द गॅस, मग याच्यासाठी अँड्र्यूज आयसोथर्म बघितलाय. अँड्र्यूज आयसोथर्म मध्ये आपण कार्बन डायऑक्साईड वायू घेतलाय आणि कार्बन डायऑक्साईड वायूचं आपण एक विशिष्ट कॉन्स्टंट टेम्परेचरला प्रेशर वाढवत जातोय. वेगवेगळ्या टेम्परेचरला आपण आयसोथर्म मिळवलेले आहेत. मग त्यापैकी 30.98 डिग्री सेंटीग्रेड पेक्षा जर जास्त टेम्परेचर मेंटेन केलं, सो टेम्परेचर मोर दॅन 3.98 डिग्री सेंटीग्रेड, दॅट कार्बन डायऑक्साईड बिहेव्स लाईक आयडियल गॅस. तो आयडियल गॅस प्रमाणे बिहेव दाखवतोय. सो ऍट हायर टेम्परेचर कार्बन डायऑक्साईड शोज आयडियल बिहेवियर. आता आपल्याला इथं टेम्परेचर लक्षात ठेवायचं आहे ते कोणतं, तर 30.98 डिग्री सेंटीग्रेड. 30.98 डिग्री सेंटीग्रेड कार्बन डायऑक्साईड रिमेन गॅस अप टू 73 ॲटमॉस्फेरिक प्रेशर, त्याला पॉइंट ई असं म्हणलंय. ऍट 73 ॲटमॉस्फेरिक प्रेशर लिक्विड कार्बन डायऑक्साईड अपीयर फॉर द फर्स्ट टाइम. द टेम्परेचर
दॅट इज 30.98 डिग्री सेंटीग्रेड इज कॉल्ड एज क्रिटिकल टेम्परेचर. तुम्हाला या ग्राफ मधलं कार्बन डायऑक्साईडचं क्रिटिकल टेम्परेचर विचारलं जातं. तर 30.98 हे क्रिटिकल टेम्परेचर आहे आणि 73 ऍटमॉस्फिअर हे क्रिटिकल प्रेशर आहे. लक्षात आलंय. द टेम्परेचर 30.98 डिग्री सेंटीग्रेड इज कॉल्ड क्रिटिकल टेम्परेचर ऑफ कार्बन डायऑक्साईड. दिस इज द हायेस्ट टेम्परेचर ऍट विच लिक्विड कार्बन डायऑक्साईड इज ऑब्झर्व्ड. हे जास्तीत जास्त टेम्परेचर आहे की ज्या टेम्परेचरला CO2 लिक्विड स्टेटमध्ये आढळला ते टेम्परेचर आहे 30.98 डिग्री सेंटीग्रेड. त्याला क्रिटिकल टेम्परेचर असं म्हणलं जातं. व्हॉल्यूम ऑफ 1 मोल ऑफ गॅस ॲट क्रिटिकल टेम्परेचर इज कॉल्ड एज क्रिटिकल व्हॉल्यूम अँड प्रेशर इज at this temperature is called as critical pressure. Critical temperature, pressure and volume are the critical constant. तर हा आहे तो अँड्र्यूज आयसोथर्म आहे. याच्यामध्ये फक्त 3 टेम्परेचर लक्षात ठेवायचे. एक 30.98 डिग्री सेंटीग्रेड, 30.98 डिग्री सेंटीग्रेडला पॉइंट ई ला आणि 73 ऍटमॉस्फिअरला लिक्विफॅक्शन झालेलं तुम्हाला इथे दिसून येत आहे. आणि हे 30.98 हे क्रिटिकल टेम्परेचर आहे कार्बन डायऑक्साईडचं. 30.98 पेक्षा जास्त टेम्परेचर मग 31.1 डिग्री सेंटीग्रेड असेल किंवा 50 डिग्री सेंटीग्रेड आहे त्या टेम्परेचरला तो गॅस आयडियल बिहेवियर दाखवतोय. लक्षात आलंय. 30.98 डिग्री सेंटीग्रेड दॅट इज द हायेस्ट टेम्परेचर ऍट विच ऍट 73 ऍटमॉस्फिअर दिस कार्बन डायऑक्साईड गॅस गेट लिक्विफाय. त्याच्यानंतर आपण 21.5 डिग्री सेंटीग्रेड घेतलंय. पॉइंट बी ला लिक्विफिकेशन स्टार्ट झालं. पॉइंट सी ला कंप्लीट झालं. पॉइंट बी टू सी देर इज अ इक्विलिब्रियम बिटवीन लिक्विड स्टेट अँड गॅसेस स्टेट. आणि पॉइंट सी च्या पुढं तो कार्बन डायऑक्साईड लिक्विड स्टेट मध्ये आपल्याला आलेला दिसून येईल. त्याच्यानंतर तिसरा जो ग्राफ आहे 13.1 डिग्री सेंटीग्रेडला हा. पॉइंट पी ला लिक्विफॅक्शन स्टार्ट झालं. पॉइंट क्यू ला ते कंप्लीट झालं. लक्षात घ्या सुरुवातीला तो गॅसियस स्टेट मध्ये आहे. पॉइंट पी टू क्यू इक्विलिब्रियम असणार आहे लिक्विड स्टेट मध्ये गॅसियस स्टेट मध्ये आणि क्यूच्या पुढे तो लिक्विड स्टेट मध्ये जाणार आहे. तर या पद्धतीने हा जो काही ग्राफ आहे त्याचं नाव आहे अँड्र्यूज आयसोथर्म. जर आपण पॉइंट पी बी ई सी क्यू हे जर जोडले, पी बी ई सी आणि क्यू हे जर पॉइंट जोडले तर आपल्याला एक या पद्धतीने डोम शेप मिळतोय. या डोमच्या आतला जो भाग आहे लक्षात राहा, हा ज्या डोमचा आतला भाग आहे तो काय सांगतोय इक्विलिब्रियम बिटवीन गॅसियस अँड लिक्विड CO2. या डोमच्या लेफ्ट साइडचा भाग आहे तो लिक्विड CO2 दाखवतोय आणि राईट साइडचा जो भाग आहे तो गॅसियस CO2 आपल्याला त्या ठिकाणी दाखवतोय. तर फारसं काही हे ग्राफ विचारात घ्यायचं कारण नाही. आपल्याला नीटच्या दृष्टिकोनातून 30.98 डिग्री सेंटीग्रेड हे क्रिटिकल टेम्परेचर आहे CO2 चं आणि 73 ऍटमॉस्फिअर हे क्रिटिकल प्रेशर आहे. लिक्विड स्टेट शेवटचा मुद्दा आपण या चॅप्टर मधला बघतोय. लिक्विड स्टेट. लिक्विड स्टेट मीन्स द स्टेट ऑफ मॅटर इन विच मॅटर हॅव डेफिनाइट व्हॉल्यूम बट नॉट डेफिनाइट शेप. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आर स्ट्रॉंगर इन द लिक्विड स्टेट as compared to the gaseous state. Molecules in liquid state so close that very little empty space between them. Under normal condition liquid are denser than gases. Molecules of liquid are held together by attractive intermolecular forces. Liquid have definite volume because molecules do not separate from one another. Molecules of liquid can move past one another freely. Therefore liquid can flow, can be poured and can assume the shape of the container in which they are stored. म्हणजे एक ज्याला आपण जी काही फ्लुइडिटी ही जी प्रॉपर्टी आहे ती लिक्विड मध्ये आपल्याला दिसून येईल. दॅट लिक्विड गेट फ्लो. फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ द लिक्विड स्टेट. मग त्याच्यामध्ये 3 फिजिकल प्रॉपर्टीज आपण अभ्यास केलाय. एक व्हेपर प्रेशर, दुसरी सरफेस टेन्शन, तिसरी विस्कॉसिटी. सरफेस टेन्शन काय? द फोर्स ऍक्टिंग पर युनिट लेंथ perpendicular to the line drawn on the surface of the liquid is called as surface tension. Its unit is that kilogram second raised to minus 2 expressed as Newton meter inverse. या पद्धतीनं the magnitude of the surface tension of liquid depends upon the attractive forces between them. When attractive forces are large, the surface tension is also large. जितके अट्रॅक्टिव्ह फोर्स जास्त असतील तेवढं सरफेस टेन्शन जास्त असणार आहे. इन्क्रीज इन टेम्परेचर
increase in temperature increases the kinetic energy of the molecule and effectiveness of the intermolecular attraction decreases, so surface tension also get decreases. So as the temperature increases, surface tension get decreases due to decrease in intermolecular interaction. Viscosity, that is forces of friction between the layers of the liquid, is called as viscosity. As temperature increases, this we know that intermolecular interaction get decreases and viscosity also get decreases. ही viscosity जी काय असणार आहे ती viscosity measure करण्यासाठी that neta is the measure of viscosity. It's a SI unit is that viscosity, जो काही नीटा विस्कॉसिटी कोएफिशियंट आहे त्याचं युनिट आहे दॅट इज 1 न्यूटन सेकंड पर स्क्वेअर मीटर, दॅट इज NS मीटर रेज टू -2, दॅट इज रेफर्ड ॲज पास्कल सेकंड. त्याला पास्कल सेकंड असं आपण म्हणतोय. 1 पास्कल सेकंड इक्वल टू 1 किलोग्रॅम मीटर इनवर्स सेकंड रेज टू -1. तर या पद्धतीने आपल्याला हे सांगता येईल. इन अर्ग सिस्टीम द युनिट ऑफ कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी इज पॉइंट्स. 1 पॉइंट्स इज इक्वल टू 1 gram centimeter raised to -1 second raised to -1, that is equal to 10 raised to -1 kilogram meter raised to -1 second raised to -1. तर या पद्धतीने आपला 1 पॉइंट्सचं जे रिलेशन आहे ते आपल्याला देता येईल. किंवा विस्कॉसिटीचं युनिट काय असा प्रश्न तुम्हाला विचारला. जनरली ह्या रिलेशनचा वापर किंवा विचारलं जात नाही. आपल्या थेअरीमध्ये आहे म्हणून तुम्हाला ती समोर दिलेली आहे. तर या पद्धतीनं व्हिस्कॉसिटी, सरफेस टेन्शन आणि व्हेपर प्रेशर या तिन्हीच्या डेफिनेशन आणि त्यांचे युनिट याच्यावरती शक्यतो तुम्हाला प्रश्न विचारला जातो. 99% प्रश्न विचारला जात नाही याच्यावरती, पण क्वचित प्रश्न विचारला तर डेफिनेशन ओरिएंटेड क्वेश्चन असेल. ओके, सो दॅट्स ऑल अबाउट द स्टेट्स ऑफ मॅटर. इथं हा स्टेट्स ऑफ मॅटर हा चॅप्टर पूर्ण संपलेला आहे. थँक्यू व्हेरी मच.